जोरदार टाळ्या. ग्रामीण भागातून त्यांची झालेली सांकेतिक सफर ही निश्चितपणे सगळ्यांना प्रेरणा देणारी आहे. एक विज्ञान शाखेचा पदवीधर आणि संगीतामध्ये असलेली त्यांची मास्तरी ही जनसामान्यामध्ये ज्ञात आहेत. अनेक त्यांनी जे अभंग गायले, त्या अभंगाला ज्या चाली गायल्या, ज्या कंपोज केलं, त्या चाली अनेकांच्या हृदयामध्ये आजही तशाच ताज्या आहेत. त्यानंतर यशवंतजी परब यांना विनंती असेल. यशवंतजी परब साहेब, आपल्याला विनंती आहे. आपण दुसरे परीक्षक जे आहेत मनीष तांबोस्कर, मनीषजी तांबोस्कर साहेब, मनीष तांबोस्कर, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी स्वागतासाठी यावं आणि हे आमचं स्वागत स्वीकारावं. संगीत क्षेत्रामध्ये MA पदवी ज्यांनी धारण केलेली आहे, गुरुकुल पद्धतीमधून ज्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, तालविश्व संगीत विद्यालयाच्या माध्यमातून अनेकांना पखवाज धडे देत असणाऱ्या मनीष तांबोस्कर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. उपस्थित सगळ्यांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवस प्रीत्यर्थ प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आणि या चषकाच्या निमित्तानं उपस्थित सर्व भजन रसिकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्या सगळ्या मान्यवरांचं सुद्धा शब्दसुमनाने मी स्वागत करतो. सर्व सन्माननीय मान्यवरांचं. तुळससारख्या ग्रामीण भागामध्ये भाजप कार्यकर्त्यांचं या ठिकाणी वाढदिवसाचं औचित्य सांगून आपण हा वाढदिवस साजरा करतो. मित्र हो, तुम्ही किती दिवस जगलात हे खूप महत्वाचं नसतं, तर तुम्ही कसं जगलात हे महत्वाचं असतं. रवींद्रजी चव्हाण साहेबांबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपली ओळख करून देताना ते सांगतात, भाजप हीच माझी ओळख. असा एक कुशल संघटक, कार्यतत्पर नेता म्हणून आजही त्यांच्याकडे पाहिलं जातं. या स्पर्धेचं उत्तम आयोजन करतायत वैभवजी होडावडेकर आणि त्यांचे सगळे सहकारी. आपण त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. मित्र हो, जर एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या. धन्यवाद. खरं तर शिवधनुष्य पेलण्याचं आव्हान तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि ते आव्हान ज्यावेळी तुमच्यामध्ये येतं त्यावेळी जगण्याला खऱ्या अर्थाने किंमत येते. भजनातून, नामस्मरणातून नेमकं काय घ्यायचंय, तर भजत नामस्मरणातून समाज प्रबोधन घ्यायचंय. आपल्याला समाजासाठी काही करता येतं का हे बघायचंय. संताधिकाने हेच पाहिलं आणि त्याचीच धागा धरून आपण पुढे चालतो आहोत. मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा हा दुसरा आणि शेवटचा दिवस. तारीख आहे 20 सप्टेंबर आणि वार आहे शनिवार. पहिलं भजन या ठिकाणी सादर करतायत श्री लिंगवेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार मुंबई आणि बुवा असतील श्री योगेश मेस्त्री. दुसरं भजन या ठिकाणी सादर करतील सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग. बुवा आहेत दुर्गेश मिडभावकर. त्यानंतर तिसरं भजन जे आहे ते चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी तळेकरवाडी वायंगणी तालुका वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग. बुवा आहेत अनिकेत भगत. चौथं भजन श्री बाप्पादेव प्रासादिक भजन मंडळ पेझारी अलिबाग जिल्हा रायगड. बुवा आहेत राजेंद्र पाटील. पाचवं भजन पुष्प महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. बुवा आहेत प्रसाद आमडोसकर. सहावं विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी. बुवा असतील मारुती मेस्त्री. आणि या स्पर्धेतलं शेवटचं आणि या दिवसातलं अंतिम पुष्प या ठिकाणी गुंफतील विष्णुस्मृती भजन सेवा मंडळ डोंबिवली ठाणे आणि बुवा आहेत नागेश सावंत. रसिक मित्रांसाठी या ठिकाणी त्यांच्यासाठी सुद्धा भोजनाची सोय केलेली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आयोजकांनी तुमच्यासाठी या ठिकाणी जे भोजन ठेवलेलं आहे त्या भोजनाचा आपण यथेच्छ आस्वाद घ्यावा आणि भजनाचा आनंद घ्यावा.
हॅलो, सुस्वागतम. राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा प्रदेशाध्यक्ष चषक 2025. मित्र हो, या ठिकाणी आपण काही मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. मी विनंती करतो प्रितेशजी राऊळ साहेबांना, माझे जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा कार्यकारी सदस्य सन्माननीय प्रितेशजी राऊळ साहेब, आपल्याला विनंती आहे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. सन्माननीय पिंट्या राऊळ यांना विनंती असेल की प्रितेशजी राऊळ साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर दुसरे या ठिकाणी आमचे एकदा प्रितेशजी राऊळ सरांसाठी जोरदार टाळ्या. एक सामाजिक बांधिलकी असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. धन्यवाद. नावामध्ये प्रितेश आहे आणि तशी बोलण्यात सुद्धा त्यांच्या प्रीत असते. साहेब धन्यवाद. यानंतर दुसरे सन्माननीय मान्यवर आहेत श्री वसंत तांडेल. विनंती आहे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. मच्छीमार नेते आणि तालुका सरचिटणीस म्हणून वसंतजी तांडेल यांच्याकडे पाहिलं जातं. अत्यंत आक्रमक अशा प्रकारचा चेहरा म्हणून वसंतजी तांडेल यांची ओळख आहे. जिथे कमी तिथे मी अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व. आपण त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. मी राजेशजी साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी राजेश सर या ठिकाणी एकदा जोरदार टाळ्या वसंत तांडेल साहेबांसाठी. मित्र हो, तळागाळातील हे सर्वसामान्य कार्यकर्ते जरी असले तरी त्यांचा आवाज, त्यांचा बुलंद विचार अनेक वेळा समाजामध्ये सातत्याने एक हुंकार देत असतो. मित्र हो, जिंकणं म्हणजे यश नाही तर सतत प्रयत्न करणं म्हणजे यश. या स्पर्धा आपल्याला तेच सांगत असतात. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून जिंकायचं नसतं तर आपण सातत्याने संघर्ष करायचा असतो. भजन स्पर्धा म्हटली की नियम आले आणि हे सगळे नियम या ठिकाणी जरी आपल्याला माहिती असले तरी ते सांगणं हे आमचं कर्तव्य आहे. भजनातील सादरीकरण संतरचित असावे. तसेच सादरीकरण हे कोणत्याही फिल्मी गीतांच्या चालीवर नसावे. पहिला आणि महत्वाचा नियम. दुसरं, इलेक्ट्रिक तानपुरा व्यतिरिक्त इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वाद्यांचा वापर भजनाच्या सादरीकरणामध्ये करता येणार नाही. संवादिनी, पकवाज, तबला, झांज, टाळ, खंजिरी या गोष्टी आपण या स्पर्धेमध्ये वापरू शकता. भजन मंडळामध्ये कमीत कमी 8 ते जास्तीत जास्त 12 सदस्य असावेत. भजन स्पर्धेचा कालावधी हा 45 मिनिटांचा राहील. शेवटच्या गजरामध्ये जास्तीत जास्त 5 आणि कमीत कमी 3 मिनिटं पखवाज आणि तबला यांच्या जुगलबंदी करता राखीव गुण ठेवण्यात आलेले आहेत. प्रत्येक भजन मंडळाने आपल्याला दिलेल्या वेळेच्या अगोदर या ठिकाणी उपस्थित राहणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आयोजकांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी सादरीकरणाला सुरुवात करावी. भजनामध्ये वाजणारी जी वाद्य आहेत ती कृपया लावण्यासाठी तुम्हाला रंगमंचावर कोणताही जादा वेळ दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. भजन स्पर्धा 2025 प्रदेशाध्यक्ष चषक 2025 उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांचं पुनश्च एकदा तुळस नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती आहे मित्र, ह्या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक आहे म्हणजे अंतिम विजेता संघ जो आहे त्यांच्यासाठी रोख रुपये 21,000 आणि हे या ठिकाणी त्याचं सौजन्य आहे सन्माननीय अरविंदजी नाईक उद्योजक. त्याचप्रमाणे मिलिंदजी तुळसकर भाजप नेते मुंबई, विश्वास सावंत भाजप नेते, त्याचबरोबर सन्माननीय आनंदजी तांडेल उद्योजक यांनी या स्पर्धेसाठी चषक दिलेले आहेत. द्वितीय पारितोषिक आहेत रोख रुपये 15,000. सौजन्य आहे सन्माननीय सौ रश्मी परब मॅडम
गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच महोदया, त्याचबरोबर चषक सन्माननीय श्री सचिन नाईक तुळस उपसरपंच महोदय आणि श्री समीर कुडाळकर उद्योजक यांच्या सौजन्याने उपविजेत्या संघासाठी म्हणजे द्वितीय क्रमांकासाठी चषक आहे. त्यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये 11,000 सौजन्य आहे सन्माननीय श्री राजन गिरप माजी नगराध्यक्ष वेंगुर्ला. त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचे जे चषक दिले आहेत सन्माननीय प्रणव वेंगणकर भारतीय जनता युवा मोर्चा वेंगुर्ला मंडळ अध्यक्ष. त्याचबरोबर या स्पर्धेतील उच्चदनार्थ प्रथम क्रमांक रोख रुपये 7,000 सन्माननीय श्री रामसिंग उर्फ भाई राणे रेडीचे प्रथम नागरिक तथा सरपंच. त्याचबरोबर चषक सन्माननीय नितीनजी चव्हाण आणि शंकरजी घारे. उत्तेजनार्थ द्वितीय पारितोषिक रोख रुपये 5,000 सन्माननीय सौ मयुरी वडाचे पाटकर मातोंडगावचे प्रथम नागरिक तथा सरपंच महोदया आणि चषक कुमारी आराध्या गौरेश आरमारकर. त्याचबरोबर उत्तेजनार्थ तृतीय रोख रुपये 3,000 सौजन्य सन्माननीय किरणजी तांडेल आणि चषक प्रदान केला आहे संजय केणी युवा मोर्चा कार्यकारिणी सदस्य. त्याचबरोबर या स्पर्धेतील वैयक्तिक बक्षीस उत्कृष्ट गायक रोख रुपये 1,000 सौजन्य आहेत सन्माननीय पिंट्या राऊळ बूथ अध्यक्ष. त्याचबरोबर चषक आहे सन्माननीय शिवप्रसाद घारे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. उत्कृष्ट झांजवादक रोख रुपये 1,000 सौजन्य आहे सन्माननीय संकेश सावंत आणि त्याचबरोबर चषक दिलेला आहे किशोर सावंत आणि साईनाथ परब आणि समीरजी तांबोसकर. उत्कृष्ट कोरस यासाठी रोख रुपये 1,000 सौजन्य आहे रुपेश कोचरेकर ग्रामपंचायत सदस्य आणि चषक देत आहेत गोट्या परब आणि विलासजी नार्वेकर. उत्कृष्ट तबलावादक रोख रुपये 1,000 सन्माननीय तेजस कुंभार बूथ अध्यक्ष 52 आणि त्याचबरोबर चषक सन्माननीय कृष्णा शिरोडकर. या स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ रोख रुपये 1,000 सौजन्य सन्माननीय सचिन राऊळ आणि चषक देत आहेत विक्रांत चुडजी निवृत्त सैनिक. त्याचबरोबर उत्कृष्ट पखवाज रोख रुपये 1,000 सौजन्य आहेत प्रमोदजी गोळम बूथ अध्यक्ष आणि चषक देत आहेत रत्नाकर शिरोड.
हॅलो. हॅलो. हां, मॉनिटरवर बेस तुम्ही कमी ठेवा, इकडे बाहेर लेवल करणं व्यवस्थित. हां, त्यामुळे काय होतं, तुमचाच तुम्हाला फीडबॅक भेटत नाही ऐकताना, ते जरा लक्ष द्या. लावून दे ना. थोड़ा सा हल्का शार्प वाढवा, हल्का. ओके. थोडा कमी करा शार्प. लेवल वाढवा त्याला. एक काम कर, तबला माईक हलकासा खाली घे जरा. माईक हलकासा खाली, त्या साईडला घे. डगायला नको ठेव, त्या साईडला ठेव. डगा कॅच कर, अजून तिथे ठेव. माईक तबल्याला घे, तबल्याला. आता घे. बेस का थोडासा कमी करा बेस. थोडा वाढवा बेस, थोडंसं. हा, नंतर एक हे करूया. मोबाईल नंबर द्या ना, पाठवू. शार्प आहे. शार्पनेस थोडासा कमी ठेव. लेवल वाढवा आता. बेस हलका कट करा त्याला. कट आहे, फुल कट आहे. हलकासा शार्प करून घे पकवासला, बेसला. क क क
नंतर नाही येणार ऐकू. बेसच्या ना थोडा कंट्रोल करा, कारण बेस मला थोडा लाऊड वाटतोय दोघांचा. घे घे. तुझी चाटी बरोबर आहे. फॅन बंद करा. मॉनिटरमध्ये थोडा अजून गेन द्या, शार्प कमी करा. शार्पनेस कट करा ना याचा हार्मोनियमचा. मॉनिटरला थोडा व्हॉल्यूम. ओके मंडळी. हॅलो हॅलो हॅलो. हॅलो. हॅलो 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 हॅलो. हॅलो हॅलो हॅलो. हॅलो हॅलो.
हे व्हॉल्यूम वाढलं. हल आवाज वाढव. हल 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 हॅलो हॅलो बुवा या सुस्वागतम. हॅलो हॅलो सुस्वागतम. हॅलो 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 सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिष्ठाता, जिच्या हातामध्ये झंकारणारी विणा आहे आणि जी अक्षराला अक्षत्व प्रदान करते, ती विद्यादायिनी माता सरस्वती. आशा विश्वात्मके देवे येणे वाग्यत ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदानय. असं विश्वात्मक देवाकडे विश्वरूपी पसायदान मागणारे संत ज्ञानेश्वर माऊली. आम्हा घरी धन शब्दांचे रत्न, शब्दांचे शस्त्र यज्ञ करी. शब्द आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू जन धनलोका. असं म्हणत शब्द हेच ब्रह्म आहे हे सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय. मित्र हो, काळ कुणासाठीही थांबला नाही, पण काळ थांबवता येतो असं एकदा नाही तर दोनदा ज्याने सप्रमाण सिद्ध केलं, ती महाराष्ट्राची राजमाता जिजाऊ. आणि जिच्यामुळे कळस आणि मंदिरासमोरची तुळस बघली ते शिवाजी राजे, त्याचबरोबर धर्मवीर शंभू राजे. या तमाम महापुरुषांना आपण टाळ्यांच्या गजरामध्ये वंदन करूया आणि कार्यक्रमाचा शुभारंभ करूया. सुस्वागतम, सहर्ष स्वागतम, सुस्वागतम. उपस्थित रसिकांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी रसिक मंडळींना विनंती आहे की या ठिकाणी लकी ड्रॉ हा सुद्धा ठेवलेला आहे आणि त्याचं टेबल आपल्या बॅक साईडला लावलेलं आहे. कृपया आपण लकी ड्रॉ मध्ये सुद्धा 5 बक्षिस या ठिकाणी आहेत, आपण त्या लकी ड्रॉचा सुद्धा आस्वाद घ्यावा. भजन महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा. जेव्हा महाराष्ट्र हा शैक्षणिक दृष्ट्या अप्रगत होता, तेव्हा याच भजनाने महाराष्ट्राला संजीवनी दिली. झाडापाल्यातून लोक जगायला शिकली आणि या भजनाच्या माध्यमातून लोक प्रबोधन होऊ लागलं. असं हे भजन. या भजनामध्ये 3 शब्द आहेत. भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जपणं आणि त्यातला न जो आहे तो म्हणजे नमणं. भक्त जपय करतो आणि नमन करतो, ती साधना जी आहे ती भजन आहे. आणि नवविधा भक्तीमध्ये जी भक्ती सांगितलेली आहे ती भक्ती सुद्धा या भजनाच्या माध्यमातून होतं. नारद, तुंबर आदींनी भजनाची परंपरा आणली आणि हीच परंपरा आपल्या वारकरी संप्रदायाने खऱ्या अर्थाने समृद्ध केली. परमेश्वराचं नामस्मरण टाळा मृदुंगाच्या घोषामध्ये त्या विठूच्या चरणावर वाहू लागलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र भजनातून जागा झाला. प्रत्येक ठिकाणी प्रासादिक भजन मंडळ होऊ लागली आणि त्याच भजनाचा आस्वाद घेण्यासाठी तुळस नगरीमध्ये आपण सादर करतो आहोत निमंत्रित राज्यस्तरीय भजन स्पर्धा 2025. मी या स्पर्धेमध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि व्यासपीठावर आमंत्रित करतो सन्माननीय प्रितेशजी राऊळ साहेब, वसंतजी तांडेल साहेब आणि शंकरजी घारे की आपण कृपया व्यासपीठाकडे यावं आणि या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात. प्रितेशजी राऊळ साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण त्रिमूर्तीने कृपया व्यासपीठाकडे यावं. खरं तर त्रिमूर्ती हे आपल्या भारतीय संस्कृतीचे अविभाज्य घटक आहेत, ज्याला आपण ब्रह्मा विष्णू महेश असं म्हणतो. मी विनंती करतो प्रितेशजी राऊळ साहेबांना की आपण या ठिकाणी दुसऱ्या दिवशीसाठी शुभेच्छा द्याव्यात. आज या ठिकाणी आमचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या तुळस गावामध्ये आयोजित केलेली निमंत्रित राज्यस्तरीय स्पर्धा आणि या राज्यस्तरीय स्पर्धेच्या हा उद्घाटन समारंभाचा आजचा हा दुसरा दिवस आणि आजच्या दुसऱ्या दिवसातील आज ही सगळी विरारची मंडळी या ठिकाणी भजन स्पर्धेला उपस्थित आहेत. खरोखर या ठिकाणचे जे आयोजक आहेत वैभव हडावडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी भाजप पक्ष, खरोखर कालपासून आम्ही लाईव्ह या ठिकाणी बघतोय की सुंदर अशा स्पर्धेचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मला वाटतं ही वेंगुर्ला तालुक्यामधील ही
पहिली स्पर्धा राज्यस्तरीय स्पर्धा आहे आणि या स्पर्धेला खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. खरोखर या सर्व सहकार्यांचे आपण टाळ्या वाजवून त्यांचं सर्वांचं अभिनंदन करूया. त्याचप्रमाणे आज रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना अभिष्ट चिंतन आपण देऊया. कारण मी म्हणजे पक्ष नाही तर पक्ष म्हणजे आम्ही सर्व अशी प्रेरणा घेऊन आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आपल्या पूर्ण या महाराष्ट्रामध्ये काम करतायत. त्याचप्रमाणे आदरणीय फडणवीस साहेब किंवा मोदी साहेब यांच्या या शिष्टमंडळामध्ये सर्वस्वी चांगली भूमिका या ठिकाणी आमचे आदरणीय चव्हाण साहेब हे बजावत आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांनी जर सांगायचं गेलं तर सर्व क्षेत्रामध्ये खूप चांगली प्रगती केलेली आहे. त्यामध्ये संगीत असू दे, खेळ असू दे किंवा विविध सामाजिक उपक्रम. आज सकाळीच आम्ही जवळपास जिल्ह्यामध्ये त्यांनी जे आपले 38 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्यापैकी जवळपास 20 क्षेत्रामध्ये टेलिमेडिसिन आरोग्य सेवा ही आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण केली. खरोखर खूप रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासारखा कार्यकर्ता भाजपचा होणं हे खूप कठीण गोष्ट आहे आणि खरोखर चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करतायत. आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त एक चांगलं जी आपली महाराष्ट्राची एक संस्कृती आहे भजन. कारण आत्ताच आपण या ठिकाणी सर्वांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळी प्रबोधन नव्हतं, ज्यावेळी आपली काही सुरुवात नव्हती त्यावेळी भजनाच्या माध्यमातनं, कीर्तनाच्या माध्यमातनं आपले जे संत महात्मे घडून गेले तर त्यांनी ह्या माध्यमातनं समाजाची प्रगती केली. आणि आज आपले विविध जे सण आहेत, आपले जे हिंदू संस्कृतीमध्ये जे सण आहेत किंवा जे इतर जे काही गोष्टी आहेत या भजनाला खूप महत्त्व आहे. आज गणपतीचा आत्ताच सण या ठिकाणी झाला आणि खरोखर या कोकण आपले मुंबईतले सर्व चाकरमानी किंवा आपण सर्वजण गावामध्ये या भजनाला खूप हे केलंय. भजन ही एक चांगली संस्कृती आहे आणि ही संस्कृती आतापर्यंत आपण जपलेली आहे. आणि हे आज औचित्य आहे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला तालुक्यामधली पहिली या ठिकाणी भजन स्पर्धा या ठिकाणी राज्यस्तरीय ही राबवली गेली. खरोखर या मंडळाचे त्याचप्रमाणे भाजप पक्षाचे जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. कारण खूप खडतर गोष्ट असते. कारण एखादी स्पर्धा करणं, कारण आम्ही सुद्धा बरेचसे उपक्रम राबवत असतो, पण अशा प्रकारची राज्यस्तरीय स्पर्धा करणं हे खूप कठीण गोष्ट असतं. आणि ही कठीण गोष्ट या ठिकाणी आपले जे सहकारी मित्र आहेत वैभव होडावडेकर यांनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलं. आपण खूप चांगलं कौतुक या ठिकाणी वैभव होडावडेकर यांचं एकदा टाळ्या वाजवून जोरदार आपण करूया. कारण एका युवा वर्गाला या ठिकाणी त्यांनी आपण केलेली सुरुवात आहे. कारण भजनाचं महात्म्य हे सर्वच आपल्या वक्त्यांनी या ठिकाणी काल पण आम्ही ऐकलेलं आहे आणि खूप चांगली अशी स्पर्धा आज या ठिकाणी होत आहे. आणि पुढच्या सुद्धा आज या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी त्यांच्या निमंत्रित केलं. हे भाजप पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच आम्हाला वैभव होडावडेकर आणि त्यांच्या सहकार्यांचा खूप अभिमान आहे. अशाच प्रकारच्या स्पर्धा उत्तरोत्तर या तुळस गावामध्ये व्हायला पाहिजेत. कारण हे तुळस गाव, मी शिक्षण आणि आरोग्य सभापती असताना या तुळस गावामध्ये नेहमीच आमचं येणं जाणं असायचं. आमचं एक नातेवाईक सुद्धा या तुळस गावामध्ये राहतात. त्याच्यामुळे नक्कीच तुळस गावाबद्दल आपल्याला खूप आमचे ऋणानुबंध हे जुळलेले आहेत. आणि आज या ठिकाणी सुद्धा एक कौतुक करावं असं वाटतंय की आपले जे दीप्तेश मेस्त्री सर आहेत त्यांनी चांगली अशी भजनामध्ये आणि विविध कलाकार ज्यांनी आपल्या सिंधुदुर्गामध्ये घडवले त्या दीप्तेश मेस्त्रींचा सुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटतो. हल्लीच एक महिन्याभरापूर्वी त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना घेऊन एक चांगला असा उपक्रम आपल्या मळगाव या ठिकाणी राबवला गेला आणि या कार्यक्रमाला जिल्हाधिकारीपासून सर्वजण या उपस्थित होते. आणि असे कलाकार किंवा असे गुरुवर्य या आपल्या सिंधुदुर्गामध्ये घडले पाहिजेत असंच यामागचं आमचं उद्दिष्ट आमच्या भाजप पक्षाचं आहे. आणि आज खरोखर खूप समाधान वाटतंय. खूप चांगलं असं वातावरण, भक्तिमय वातावरण या ठिकाणी होत आहे.
आणि या ठिकाणी मला बोलवलात. खूप अजून काल पण बरेच मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. आत्ता पण थोड्या वेळानंतर भाजप पक्षाचे सर्व पदाधिकारी या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी राकेश नाईक हे आमचे मामाकडच्या गावाचे आमचे आहेत आणि आमच्या प्रत्येक गणपतीच्या उत्सवाला हे सर्व भजन मंडळातील हे जे कलाकार आहेत हे नेहमी येत असतात. त्याच्यामुळे त्यांचं बऱ्यापैकी भजन हे आपण ऐकलेलं आहे आणि एक चांगल्या कलाकारांना या ठिकाणी संधी मिळालेली आहे. अशा प्रकारच्या विविध स्पर्धा, अशाच प्रकारचे कार्यक्रम या आपल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये व्हायला पाहिजेत. आणि पुन्हा एकदा वैभव हडावडेकर, त्यांचे सर्व मित्रमंडळ आणि खरोखर ही स्पर्धा राबवण्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी असलेले आमचे विजू रेडकर असू दे किंवा शंकर घारे किंवा सर्वच मंडळींनी खूप चांगल्या प्रकारे राबवलं. त्यांचं मनापासून आम्ही कौतुक करतो. कारण एखादी गोष्ट जर करायची असेल तर एकटा कोण करू शकत नाही. त्यासाठी अनेक पाठबळ, अनेक हात सोबत असावे लागतात. आणि हे सर्व पाठबळ ह्या युवा वर्गाला, या सर्व ज्येष्ठ मंडळींनी जे माजी सरपंच होऊन गेलेत यांनी सर्वांनी या पाठबळ दिलेलं आहे. त्याच्यामुळे आजची ही स्पर्धा ही यशस्वी झालेली आहे. पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या स्पर्धा या तुळस गावामध्ये व्हायला पाहिजेत. आणि या प्रत्येक या स्पर्धेला आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याला निमंत्रण द्यावे. आम्ही नक्कीच या स्पर्धेला आम्ही येत येऊ देत अशी आजच्या या जयतेचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद प्रितेशजी राहुल. लहर से डरकर नौका पार नाही होती, कोशिश करणं वालों की हार नाही होती. या ठिकाणी प्रितेशजी राहुल साहेबांनी बोलत असताना युवा हा शब्द अनेक वेळा वापरला. युवामध्ये प्रचंड ताकद असते. युवा हा शब्द जर आपण उलटा फिरवला तर त्याचा वायू होतो आणि वायू मोठमोठी जहाजे उलटून टाकण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये असतं. आणि त्यामुळे आपण एकदा युवाईसाठी जोरदार टाळ्या वाजूया आणि खरंच ही शक्ती देशाच्या कामी वापरूया. यानंतर सन्माननीय वसंतजी तांडेल साहेब यांना विनंती आहे की आपण शुभेच्छा द्याव्यात. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही राज्य निमंत्रित संगीत भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी तर असं म्हणेन की या भजन स्पर्धेत एक निमित्त झालं आणि या निमित्ताने ज्यांच्या नावामध्ये वैभव आहे असे आमचे मित्र वैभव ओढावडेकर यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेल्या 8 दिवसात ही स्पर्धा भरवताना त्यांना ज्या अडचणी निर्माण केल्या गेल्या त्या अडचणीवरती मात करताना त्यांची जी दमछाक झाली आणि ही दमछाक मिटवण्यासाठी विजू रेडकर असू दे, रामू परब असू दे किंवा त्याचे अन्य सहकारी यांनी अतिशय मेहनतीने ही स्पर्धा घडवून आणली. यांचं योगदान हे वाखाणण्यासारखं आहे. वैभव होडवडेकरने ज्या तुलने असे प्रयत्न करून ही स्पर्धा आज भरवली. चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये विविध कार्यक्रम केले गेले आहेत. आपल्याही तालुक्यामध्ये हे कार्यक्रम घडत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबर रोजी झालेल्या वाढदिवसापासून जो सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आलेला आहे त्याचाच हा एक भाग. आणि या भजन स्पर्धेची रंगत वाढवताना खऱ्या अर्थाने मानाचा सिरपेज रोवलाय तो आमच्या वैभव खानोलकर या सराने. भाषणाने उल्लेख केला की ही जी भजनाची परंपरा आहे ती वारकरी संप्रदायाने सुरुवात केली आणि आस्ते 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 बघता बघता याचा जो वाढत गेलेला वेलू हा संगीत भजनाने सुद्धा वेलूचा वटवृक्ष झालेला आहे. मी वैभव होडावडेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शतशः धन्यवाद देतो की आपल्याकडनं उत्तरोत्तर अशाच कार्यक्रमाची या तुळस गावाच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांची आपणाकडनं अशाच प्रकारचे कार्यक्रम होत अशी सदिच्छा आहे. ती आपल्याकडनं पूर्ण होईल अशा प्रकारचे मी भावना व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवस प्रित्यर्थ आज आपण प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आयोजन केलेलं आहे. आज स्पर्धेतला शेवटचा आणि दुसरा दिवस. सादरीकरणाला सुरुवात होते आहे. पहिलं सादरीकरण करतोय श्री लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक मंडळ विरार मुंबई. आपण या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. आणि बुवा आहेत योगेश मेस्त्री. बुवांसहित त्यांच्या सगळ्या साथीदारांना आणि संगीत वादकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आमचे दोन्ही परीक्षक यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर या ठिकाणी चित्रीकरण करणारे जे काही कलाकार आहेत त्यांचं सुद्धा मी सुरुवातीलाच या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय आणि ही स्पर्धेची नाडी ज्यांच्या हातात आहे अर्थात साऊंड सिस्टीम त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजूया. या हॉलचे मालक आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं त्यांचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मायबाप रसिकांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि सादरीकरणासाठी सुरुवात करण्याची विनंती बुवा योगेश मेस्त्री यांना करतो. मनपूर्वक धन्यवाद. तर फक्त एक मिनिट सेटिंग पुन्हा चेक करून घेतो. चालेल ना? ओपन करा. लेवल वाढवा ना पक्वाची छाटीची. थोडा आवाज वाढवा मंडळीचा. लेवल कमी झाली बघा. अजून गेन वाढवा थोडा. दे रे रे नो सर आम्ही रेडी आहोत. Ah.
ज्ञान राजा सुपात्र जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशे तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासे नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासे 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 ज्ञानेश्वरासी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा हरिमण पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान श्री लिंगेश्वर भगवान श्री मुसळेश्वर भगवान श्री पावणा देवी माते रंग देवते माते तुझा विजय असो आ आ आ हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 साग साग गम गम मद मद धनि धनि नि सा ग रे सा नि ध प म ध प म ग रे सा गम धनि मद नि रे सा हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 सा नि धनि ध सा नि रे नि सा धनि सा नि ध प म प नि म ध ध ग म म म ग म ग रे सा म म ग म नि धनि सा हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय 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 गम धनि धनि मद मद नि सा धनि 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 नि सा सा रे नि सा ग रे सा रे नि सा ध रे सा नि ध प म नि ध प म ग ग ध प म ग रे म ग रे सा म म ग
जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरे राजा राम राजा राम कृष्ण हरि हरे राजा राम कृष्ण हरि हरि राजा राम राजा राम कृष्ण हरि हरि राजा राम कृष्ण हरि हरि राजा राम राजा राम कृष्ण हरि हरि राजा राम कृष्ण हरि हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि जय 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 हरि सावळ राम मेघवर्ण घनश्याम हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम सा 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 नि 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 दा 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 प दा म प नि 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 दा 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 प प प म म ग म दा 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 प प प म म ग म रे ग प प प म म ग ग ग सा रे ग सा रे ग सा रे ग सा रे म प दा म प दा नि सा धा नि सा धा नि सा सा नि धा नि धा नि सा धा नि सा धा नि सा रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने रूप पाहता सुख झाले वो साजने सुख झाले वो साजने साजने तोहा विठ्ठल मनवा तोहा विठ्ठल मनवा तोहा विठ्ठल मनवा तोह माधव माधव बरवा तोह माधव माधव बरवा बरवा तोहा विठ्ठल मनवा तोहा विठ्ठल मनवा तोहा विठ्ठल मनवा बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी बहुता सुकृताची जोडी बहुता सुकृताची जोडी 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 आ
बाप रखुमा देवीवर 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 तो हा विठ्ठल बरवा तो हा पताका हिंदुत्वाची घेऊन पताका हिंदुत्वाची मिरवितो रे अभिमान हा भगवा श्रीरामाचा आम्हा हिंदूचा सन्मान हा भगवा श्रीरामाचा आम्हा हिंदूंचा सन्मान हा भगवा श्रीरामाचा आम्हा हिंदूंचा सन्मान ऋषिमुनी थोर तपस्वी धर्मासाठी झटले हो धर्मासाठी झटले विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 धन्यवाद.
नाम घेता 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 वाया गेला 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 नाम घेता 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 वाया गेला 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 ऐसा कोणी होय गेला ऐ गेला ऐसा कोणी होय गेला ऐसा कोणी होय गेला सांगा विनवितो तुम्हासी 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 संत महंत वेद ऋषी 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 नाम घेता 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 वाया गेला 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 नाम घेता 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 वाया गेला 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 ऐसा कोणी होय गेला ऐ गेला ऐसा कोणी होय गेला ऐसा कोणी होय गेला नामे तरले नाही कोण नामे तरले नाही कोण नामे धरले नाही कोण नामे धरले नाही कोण नामे तरले नाही कोण नामे तरले नाही कोण रे नो नामे तरले नाही कोण नामे धरले नाही कोण नामे धरले नाही कोण ऐसा द्यावा निवडून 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 नाम घेता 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 वाया गेला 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 नाम घेता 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 वाया गेला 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 ऐसा कोणी होय गेला ऐ गेला ऐसा कोणी होय गेला ऐसा कोणी होय गेला सलगीच्या उत्तरा सलगीच्या उत्तरा तलगीचा उतरा तलगीचा उतरा साधने प म प म प म प म प नि प म प ग मयाने कुंडल हाले परियाने कुंडल हाले डोळे मोडित राधा चाले डोळे मोडीत राधा चाले डोळे मोडीत राधा चाले डोळे मोडीत राधा चाले हरीला पाहून भुलले चित्ता हरीला पाहून भुलले चित्ता राधा घुसळी डेरा रिता राधा घुसळी डेरा रिता
हाले वारियाने कुंडल हाले डोळे मोडत राधा चाले डोळे मोडीत राधा चाले डोळे मोडीत राधा चाले डोळे मोडीत राधा चाले ऐसी आवडी मिनली दोघा एक रूप झाले अंगा मन मिळाले से मना मन मिळाले मन मिळाले मन मिळाले से मना एका फुलला जनार्दना एका फुलला जनार्दना एका फुलला जनार्दना वारियाने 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 हो वारियाने वारियाने कुंडल हाले वारियाने कुंडल हाले डोळे मोडत राधा चाले डोळे मोडीत राधा डोळे मोडीत राधा चाले डोळे मोडीत राधा चाले डोळे मोडीत राधा चाले राधा चाले धन्यवाद आ आ आ ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम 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 ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम हरी मना पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. धन्यवाद. हॅलो हॅलो. या ठिकाणी श्री लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक विरार मुंबई बुवा आहेत योगेश मिस्त्री. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून या मंडळाचा कौतुक करूया. मित्र हो, रामकृष्ण हरी हा खरा आपला महाराष्ट्राचा बीजमंत्र आहे. जीवनात रामाचा उच्चार आणि कृष्णाचा जर आचार असला तर आयुष्य सहजपणे जाऊन येतं. हाच मार्ग या महाराष्ट्राने संपूर्ण जगाला दिलेला आहे. बुवाने या ठिकाणी भगव्याचं महत्व सांगितलं. जो भगवा संत रामदासांनी घातला, जो भगवा शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी धारण केला, जो भगवा योद्धा संन्यासी स्वामी विवेकानंदांनी अंमलात आणला, त्या भगव्याचं नेमकं महत्व तरी काय? तर भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. अशा प्रकारचं भगव्याचं हे खूप महत्व असतं आणि भगवा तोच घालू शकतो. हे तिन्ही गुण ज्याच्याकडे असतात. आपण एकदा बुवांसाठी पुनश्च एकदा उदंड टाळ्या वाजूया. सुंदर अशा प्रकारचं सादरीकरण आपण या ठिकाणी केलात. सुंदर जुगलबंदी या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळाली. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवस प्रित्यर्थ राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा 2025 आणि या दुसऱ्या दिवसातलं अर्थात पहिलं भजन या ठिकाणी समाप्त होत आहे. मायबाप रसिकांचं पुनश्च एकदा आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्र हो, आपण ज्या गावामध्ये स्पर्धा भरवलेली आहे तो गाव आहे तुळस. खरं तर माणसाचा सुद्धा देव होता येतो हे ज्या गावानं खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलं तो गाव म्हणजे तुळस. ज्या तुळशीचं महत्व अनादी कालापासून आपल्याकडे आहे, जी तुळस करोना काळामध्ये ज्या तुळशीसाठी अनेक लोक याही भटकत होती, खरं त्या तुळशीचं गुण आपण सगळ्यांना ज्ञात आहे. अशा या हिंदू संस्कृतीमध्ये आपण भजन ही आपली समृद्ध परंपरा आहे. रामकृष्ण हरी हा आपला मूलमंत्र आहे. नाम घेता वाया गेला असा सुद्धा बुवाने एक छान अभंग या ठिकाणी म्हटला. खरं तर नाम घेतल्यानंतर वाल्याचा सुद्धा वाल्मिकी होता येतो हे सुद्धा याच मातीनं सांगितलं. अशी ही समृद्ध माती, ज्या मातीमध्ये राम आणि कृष्ण अशी दैवत आपल्याला बघायला मिळतात. पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय हितेश धुरी, त्याचबरोबर सन्माननीय भूषण अंगचेकर आणि सन्माननीय संकेत धुरी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं आणि या ठिकाणी हितेश धुरी, भूषण अंगचेकर आणि संकेत धुरी या सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते आपण या स्पर्धेतल्या दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या या भजन लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार मुंबई यांचे बुवा योगेश मिस्त्री आणि त्यांच्या सगळ्या कलावंतांचं या ठिकाणी गौरव करणार आहोत. पांढरी टोपी अशा एका मित्र हो, या ठिकाणी श्री सुधीर झाटिये उद्योजक पुरस्कृत या कोरससाठी एक विशेष बक्षीस दिलेलं आहे. मी विनंती करतो आपण हे बक्षीस सुधीरजी झाटिये उद्योजक, सुधीरजी झाटिये आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा सन्मानपूर्वक सुधीरजी झाटिये आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते सुधीर झाटिये उद्योजक यांच्या शुभ हस्ते कोरस साठी हे बक्षीस आपण देतो आहोत. कोरस मंडळींसाठी एकदा जोरदार टाळ्या. मित्र, एकदा कोरस मंडळींसाठी जोरदार टाळ्या. लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार मुंबई या संघाच्या कोरससाठी हे बक्षीस दिलं जात आहे झाटिये यांच्याकडून. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. दुसरा संघ या ठिकाणी रंगमंचाचा ताबा घेतोय. मनपूर्वक धन्यवाद. पुढील वाटचाल
हॅलो मित्र, आपल्या समाजामध्ये उत्तुंग माणसं असतात, पण कधी कधी आपण त्यांच्याकडे फार काय बघत नाहीत. अशी उत्तुंग माणसं केवळ आपलाच उत्कर्ष करत असतात असं नव्हे, तर ही माणसं खऱ्या अर्थाने त्या गावाचा उत्कर्ष करत असतात. असंच तुळसमधील लौकिक प्राप्त व्यक्तिमत्व सन्माननीय जया गोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी भजन संस्कृतीचा विस्तार करता करता दिल्ली दरबारापर्यंत खऱ्या अर्थाने झेप घेतली. ते सन्माननीय जया गोरे साहेब यांना विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक रंगमंचाकडे यावं. सन्माननीय जया गोरे साहेब. त्याचबरोबर सर्व भारतीय जनता पार्टीचे जे मंडळी आहेत तुळसची, त्यांना सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी कृपया रंगमंचाकडे यावं आणि जया गोरे साहेब यांचा आपण या ठिकाणी छोटेखानी सन्मान करणार आहोत. सन्माननीय जया गोरे यांना विनंती आहे की कृपया आपण सन्मानपूर्वक रंगमंचाकडे यावं आणि आपला सत्कार करण्याचा योग या भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना द्यावा. सन्माननीय जया गोरे. यानंतर सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ कणकवली सिंधुदुर्ग यांना विनंती असेल की आपण लगेचच रंगमंचाचा ताबा घ्यायचा आहे. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा या ठिकाणी आपण प्रदेशाध्यक्ष चषक 2025चं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील नामांकित भजनं तुळससारख्या ग्रामीण भागामध्ये येऊन आपलं सादरीकरण करतायत आणि खरंच हे श्रेय आपण तुळसवासियांना तर देणारच आहोत. वैभवजी होडावडेकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींसाठी जोरदार टाळ्या वाजूया. कुणीतरी नेता असणं गरजेचं आहे आणि हे धनुष्य ज्याने आपल्या खांद्यावर लिलया पेललं ते. त्याचबरोबर या ठिकाणी प्रेक्षकांची भोजन व्यवस्था सन्माननीय विनोदजी राऊळ आणि ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेबांनी केलेली आहे. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. अनिलजी निरवडेकर साहेब आणि विनोदजी राऊळ. खरंच अन्नदाता सुखी भव असं आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलं जातं. हृदयात जाणारा मार्ग जो असतो तो पोटातून जातो आणि अन्नदान हे श्रेष्ठ दान म्हटलं जातं. आणि अशा अन्नदानातून आपण जो एक सुंदर अशा प्रकारचा आदर्श घालून दिला याबद्दल सुद्धा आपलं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. 9:30 वाजता आपल्याला भोजन व्यवस्था सुरू होईल आणि भोजनं वाढली जातील. आपण यथोचित या भोजनाचा आस्वाद घेऊन या कार्यक्रमाची रंगत वाढवावी असं आयोजकांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. यानंतरचं दुसरं भजन सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ कणकवली सिंधुदुर्ग यांना विनंती आहे की आपण कृपया रंगमंचाचा ताबा घ्यावा. रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि असाच आपण एक राज्यस्तरीय निमंत्रित संगीत भजन स्पर्धेचं आयोजनाच्या माध्यमातून आपण या सादरीकरणाचा आनंद घेतो आहोत. खरं तर सादरीकरण म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारची तयारी लागते. खऱ्या अर्थाने प्रत्येकाची कस लागत असते. त्यासाठी साधना तपस्या ही खूप गरजेची असते. या स्पर्धेमधील प्रथम पारितोषिक आहे रोख रुपये 21,000. सन्माननीय अरविंद नाईक उद्योजक याने हे पुरस्कृत केलेलं आहे. त्याचबरोबर जो चषक आहे तो सन्माननीय मिलिंद तुळसकर भाजपा नेते मुंबई, सन्माननीय विश्वास सावंत भाजपा नेते आणि त्याचबरोबर सन्माननीय आनंद तांडेल उद्योजक यांनी प्रथम क्रमांकासाठी या ठिकाणी चषक दिलेला आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये 15,000. सौजन्य आहे सन्माननीय सौ रश्मी परब सरपंच तुळस आणि त्याचबरोबर चषक सन्माननीय सचिन नाईक तुळस उपसरपंच, सन्माननीय समीर कुडाळकर उद्योजक यांनी पुरस्कृत केलेला आहे. तृतीय पारितोषिक रोख रुपये 11,000 सन्माननीय सुधीरजी झाटिये यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत केलेले आहे आणि चषक सन्माननीय श्री प्रणव वांगणकर भारतीय जनता युवा मोर्चा वेंगुर्ला यांच्याकडून. त्याचबरोबर या स्पर्धेमधील उत्तेजनार्थ प्रथम रोख रुपये 7,000 सन्माननीय रामसिंग उर्फ भाई राणे सरपंच रेडी यांच्याकडून पुरस्कृत केलेले आहे. त्याचबरोबर चषक जो आहे तो नितीन चव्हाण
भारतीय जनता पार्टी मंडल चिटणीस त्याचबरोबर शंकर घारे शक्ती केंद्र प्रमुख तुळस यांच्याकडून देण्यात आलेला आहे. या स्पर्धेतील उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक रोख रुपये 5,000 सौजन्य आहे सौ मयुरी वडाचे पाटकर मातोंड सरपंच आणि चषक देत आहेत कुमारी आराध्या गौरेश आरमारकर. त्याचबरोबर या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा उत्तेजनार्थ पारितोषिक रोख रुपये 3,000 सन्माननीय किरण तांडेल आणि चषक प्रदान करतायत सन्माननीय संजय केणी युवा मोर्चा कार्यकारिणी सदस्य. या स्पर्धेतील वैयक्तिक बक्षीस उत्कृष्ट गायक रोख रुपये 1,000 सौजन्य आहे सन्माननीय पिंट्या राऊळ बूथ अध्यक्ष. त्याचबरोबर चषक देत आहेत सन्माननीय शिवप्रसाद घारे उत्कृष्ट झांजवादक रोख रुपये 1,000 सौजन्य संकेत सावंत. त्याचबरोबर चषक देत आहेत किशोर सावंत साहीनाथ परब आणि समीर तांबोसकर. उत्कृष्ट कोरस 1,000 रुपये सौजन्य आहे रुपेश कोचरेकर ग्रामपंचायत सदस्य आणि चषक देत आहेत सन्माननीय गोट्या परब आणि विलास नार्वेकर. उत्कृष्ट तबला वादक रोख रुपये 1,000 सौजन्य सन्माननीय तेजस कुंभार बूथ अध्यक्ष आणि चषक सन्माननीय कृष्णा शिरोडकर. शिस्तबद्ध संघासाठी रोख रुपये 1,000 सौजन्य आहे सन्माननीय सचिन राऊळ आणि चषक सन्माननीय विक्रांत चुडजी निवृत्त सैनिक. त्याचबरोबर उत्कृष्ट पखवाज रोख रुपये 1,000 सन्माननीय प्रमोद गोळम बूथ अध्यक्ष 53 आणि चषकासाठी या ठिकाणी पुरस्कृत करतायत रत्नाकर शिरोडकर बंड्या होडावडेकर आणि दादा गावडे. उत्कृष्ट हार्मोनियम रोख रुपये 1,000 सन्माननीय दशरथ गडेकर युवा मोर्चा उपाध्यक्ष वेंगुर्ला आणि चषक या ठिकाणी देत आहेत सुधीरजी भगत आणि नितीनजी कोचरेकर. त्याचबरोबर उत्कृष्ट गजर हिंदुत्वावर जो या स्पर्धेची खासियत राहिलेली आहे रोख रुपये 1,000 सन्माननीय प्रदीप सावंत आणि आनंद होडावडेकर. त्याचबरोबर चषक पुरुषोत्तम भंगणे आणि सुनील परुळकर. उत्कृष्ट गवळण रोख रुपये 1,000 सन्माननीय हेमंत गावडे जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष आणि चषक भूषण आंगचेकर जिल्हा युवा मोर्चा. उत्कृष्ट पखवाज आणि तबला यांची जुगलबंदी रोख रुपये 1,000 सौजन्य सन्माननीय संकेत राऊळ आणि चषक सन्माननीय प्रवीण कांबळे या ठिकाणी देत आहेत. आपण या सगळ्या दात्यांसाठी एकदा जोरदार उदंड आणि उत्स्फूर्त साळा मारून त्यांनाही या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा देऊया. ज्ञानपीठ विधेचे विंदा करंदीकर सांगतात देणाऱ्यानं देत जावं आणि घेणाऱ्यानं घेत जावं. घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. देणं आणि घेणं हे खूप महत्वाचं असतं. परमेश्वराने आपल्याला जे काही दिलेलं आहे त्याच्यातलं काही दुसऱ्यासाठी देता येणार का हा प्रयत्न आपण करावा. संताधिकांनी हेच केलं आणि त्यातून खऱ्या अर्थाने संत संप्रदाय निर्माण झाला. संत संप्रदाय उगम पावला. या ठिकाणी या स्पर्धेतलं सादरीकरण करण्यासाठी बुवा सज्ज होत आहेत. दुर्गेश मिटगावकर बुवांसहित त्यांच्या सगळ्या मंडळींचं आणि वादकांचं मनपूर्वक स्वागत. सादरीकरणासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपण एकदा सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ कणकवली यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. कणकवली म्हटली की भालचंद्र महाराज आठवतात ज्या विभूतीनं खऱ्या अर्थाने माणसांमध्ये एक वेगळी प्रेरणा निर्माण केली. ज्या कणकवलीला राजकीय संवेदनशीलतेचं केंद्र म्हटलं जातं ती कणकवली ज्याने आणि असा कणकवलीचं मंडळ या ठिकाणी सादरीकरण करते. सादरीकरणासाठी शुभेच्छा.
मॉनिटरला थोडासा रिवर्ब कल्मश्रवण सर्वशास्त्रे विचारो सौजन्याचा सौजन्याचा म्यान मिला गणेश्वर
शंभूचा गिरिजे शंभूचा एकदंतो पुंडली कवरला श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन रे प म ग रे ग रे नि सा रे
ग रे प म ग रे सा रे म प नि ध प रे म प सा नि रे म प नि सा रे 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 प नि सा रे म प नि सा रे प नि सा रे नि सा म ग रे रे प म ग रे ग नि म प नि सा रे सा प नि सा रे सा नि ध प प ध म ग रे रे नि ध नि प ध म ग रे प म ग रे ग नि सा रे म प नि सा प नि सा रे सा नि ध प प ध प नि ध म म ग रे ग रे प म ग रे ग नि सा रे म ग रे ग नि सा नि सा रे नि सा म ग रे ग नि सा नि सा रे नि सा म ग रे ग राजा राजा राम कृष्ण हरी राजा
रूप पाहता लोचनी पाहता रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी पाहता सुख झाले हो सजनी सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो सजनी तुवा विठ्ठल बरवा तुवा विठ्ठल तो हा माधव बरवा तो हा माधव तो हा माधव तो हा माधव बरवा तुवा विठ्ठल बहुता सुकृताची जोडी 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 म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून म्हणुरी विठ्ठली आवडी बरवा सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार निधनी पद गप गणी सनी सधनी पद गप धनी द गप ध गप गणी निधनी पद गप गणी सनी सधनी पद गप गणी निधनी पद गप गणी धनी पद गप गणी धनी पद गप सनी सधनी पद सनी सधनी पद गप धनी द गप ध गप गणी सरी ग रे गप गप ध पद नि निधनी सनी धनी द गप गप धनी गप धनी गप धनी गप धनी गप धनी गप धनी सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार
रखुमा देवी वर विठ्ठल बरवा विठ्ठल विठ्ठल तो हा माधव बरवा तो हा माधव मॉनिटरला थोडेसे घे हिंदुत्वाच्या भगव्यासाठी प्राण लाभिले पणा हिंदुत्वाच्या भगव्यासाठी प्राण लाभिले पणा सलामत व धर्म रक्षका धर्म जानी टिकविला सलामत व धर्म रक्षका धर्म जानी टिकविला सलामत व धर्म रक्षका धर्म जानी टिकविला हिंदुत्वाच्या भगव्यासाठी प्राण लाविले पणा हिंदुत्वाच्या भगव्यासाठी प्राण लाविले पणा सलामत हो धर्म रक्षका धर्म जानी टिकविला सलामत हो धर्म रक्षका धर्म जानी टिकविला सलामत हो धर्म रक्षका धर्म जानी टिकविला शिवरायांची गाथा वर्णिते हिंदुत्वाचा धडा शिवरायांची गाथा वर्णिते हिंदुत्वाचा धडा शिकविले त्यांनी सकल जना कशी करावी मातीची सेवा कशी करावी मातीची सेवा कशी करावी मातीची सेवा खेळून जीवाशी रक्षण केले माय मराठी संस्कृतीचा अनेक मावळे लढले देवा स्वराज्य हे स्थापिलं स्वराज्य हे स्थापिलं स्वराज्य हे स्थापिलं अनेक वीरांनी प्राण गमवली अनेक वीरांनी प्राण गमवली न्याय दिला हो जनमानसा अनेक वीरांनी प्राण गमवली न्याय दिला हो जनमानसा सलामत हो धर्म रक्षका धर्म जानी टिकविला सलामत हो धर्म रक्षका धर्म जानी टिकविला सलामत हो धर्म रक्षका धर्म जानी टिकविला शंभूराजे धर्म रक्षक वीर पुरुष जन्मले शंभूराजे धर्म रक्षक वीर पुरुष जन्मले धर्मासाठी वेदना किती अंगावरी झेलले अंगावरी झेलले अंगावरी झेलले राणी लक्ष्मीबाई हाती घेऊनी धर्माचा वारसा दिली आहुती प्राणाची पण धर्म नाही त्यागिला धर्म नाही त्यागिला पण धर्म नाही त्यागिला पूर्व पुण्याई होती म्हणुडी जन्म
इथे झाला पूर्व पुण्याई होती म्हणून जन्म इथे झाला सलामत हो धर्म रक्षका धर्म जानिनी कपिला सलामत हो धर्म रक्षका धर्म जानिनी कपिला सलामत हो धर्म रक्षका धर्म जानिनी कपिला हिंदुत्वाच्या भगव्यासाठी प्राण लाविले परा हिंदुत्वाच्या भगव्यासाठी प्राण लाविले परा सलामत हो धर्म रक्षका धर्म जानिनी कपिला सलामत हो जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम जय जय राम विठ्ठल
वाहे भीमचंद्र भागा काशी गये प्रयाग वाहे भीमचंद्र भागा काशी गये प्रयाग वाहे भीमचंद्र भागा काशी गया ते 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 प्रयाग धन्य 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 पंढरपुरा धन्य धन्य पंढरपुरा रुक्मिणी सावर रुक्मिणी सावर सप्तपुरी ते द्वारका उभा पांडवांचा सखा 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 सप्तपुरी ते द्वारका सप्तपुरी ते द्वारका उभा पांडवांचा सखा धन्य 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 पंढरपुरा धन्य धन्य पंढरपुरा उभा रुक्मिणी सावर रुक्मिणी सावर उभा रुक्मिणी सावर पुंडलिका धन्य भक्त तुझी निका तुका म्हणे पुंडलिका धन्य भक्त तुझी निका तुका म्हणे पुंडलिका धन्य भक्त तुझी निका तुका म्हणे पुंडलिका धन्य भक्त तुझी निका धन्य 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 पंढरपुरा धन्य धन्य पंढरपुरा उभा रुक्मिणी सावर उभा रुक्मिणी सावर उभा रुक्मिणी सावर रुक्मिणी सावर रुक्मिणी
Bhapa mahaba magare gare sani pada sani gama pada pada magare Kanhova, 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 Kanhova. Nibadiya puri bodhane, nibadiya puri bodhane, bodhane. Nibadiya puri bodhane, nibadiya puri bodhane. Kanhova, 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 Kanhova. Kanova, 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 Nivadiya puli bodhane, Nivadiya puli bodhane, Bodhane. Nivadiya puli bodhane, Nivadiya puli bodhane. पोळ्या तीन भाकरी पोळ्या तीन भाकरी पोळ्या तीन भाकरी, पोळ्या तीन भाकरी. दीड कान्हवाला एक पुरी दीड कान्हवाला एक पुरी दीड कानवाला एक पुरी, दीड कानवाला एक पुरी. आम्हा धाडिले बैला दुरी आम्हा धाडिले बैला दुरी, आम्हा धाडिले बैला दुरी. अमुची ठकबुनी खल्ली शिदोरी अमुची ठकावणी खाल्ली शिदोरी, अमुची ठकावणी खाल्ली शिदोरी. अमुची ठकबुनी खल्ली शिदोरी कानोबा, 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 कानोबा. दिवाळीया पुरी गोदने, दिवाळीया पुरी गोदने, गोधने दिवाळीया पुरी गोदने, दिवाळीया पुरी गोदने. कान्होबा ओढळ तुझ्या गाई कानोबा ओढाळ तुझ्या गाई, कानोबा ओढाळ तुझ्या गाई. कान्होबा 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 कानोबा, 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 कानोबा. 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 कान्होबा ओढळ तुझ्या गाई उद्यान भजा कलंबा खाई उद्यान भजा कलंबा खाई नवजा कळंबाटाई, मोठ्या नवजा कळंबाटाई. शिव्या देती तुझी रे आई शिव्या देती तुझी रे आई आई कानोबा, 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 कानोबा. कानोबा, कानोबा, कानोबा. दिवाळीया पुली गोदने, दिवाळीया पुली गोदने, गोधने दिवाळीया पुली गोदने, दिवाळीया पुली गोदने. विष्णुदास नामास आहे विष्णुदास नामास आहे विष्णुदास नामाचा आहे, विष्णुदास नामाचा आहे. धप मधप मगरे गसने गम पद मदप मगरे पदप मदप मगरे पदप मदप पदप पदप पदनी पदप पदसा पदप पदरे
विष्णुदास नामला आहे विष्णुदास नामला आहे देवा तुझी बाप माय देवा तुझी बाप देवा तुझी बाप माय देवा तुझी बाप माय अखंड माझे हृदय राही अखंड माझे हृदय राही राही कान्होबा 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 निवडिया मुली गोधने निवडिया मुली गोधने गोधने निवडिया मुली गोधने निवडिया मुली गोधने अपुली गोधने अपुली गोधने ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली
हॅलो, धन्यवाद. या स्पर्धेमधलं आजच्या दिवसातलं दुसरं भजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग आणि बुवा आहेत दुर्गेश मिठभावकर. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून बुवांचं या ठिकाणी कौतुक करूया, त्यांच्या संगीत साथीदारांचं कौतुक करूया आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी व्यासपीठावर या ठिकाणी आमंत्रित करतो. सन्माननीय बाबा राऊळ, सन्माननीय रामू परब, सन्माननीय आनंद होडावडेकर आणि सन्माननीय हनु राऊळ या चारही सन्माननीय व्यक्तींना विनंती आहे. सन्माननीय बाबा राऊळ, सन्माननीय रामू परब, सन्माननीय आनंद होडावडेकर आणि सन्माननीय हनु राऊळ आपल्याला विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक रंगमंचावर यावं. बुवा दुर्गेश मिठबावकर, भालचंद्राच्या कृपा प्रसादानं पावन झालेली कणकवली आणि ही सगळी भालचंद्र बाबांची लेकरं आज या राज्यस्तरीय भजन स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सादरीकरण करतायत. आपण या ठिकाणी या बुवांसहित त्यांच्या सहकाऱ्यांचा यथोचित सन्मान करावा. वारकरी संप्रदायाची पांढरी शुभ्र टोपी आणि या ठिकाणी मित्र हो, या ठिकाणी मायबाप रसिकांना विनंती आहे, सगळ्यांना भोजनाची व्यवस्था आहे की कृपया गर्दी करू नये. हा कार्यक्रम आपलाच आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. कृपया सगळ्यांची भोजन व्यवस्था या ठिकाणी आहे. तबला मेघवर्ण एकावडे, सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ कणकवली, सुधीर झाटिये पुरस्कृत तबला उत्तम तबला वादकाचं बक्षीस या ठिकाणी आपण सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ तबला वादक आहेत मेघवर्ण एकावडे यांना या ठिकाणी प्रदान करतो आहोत. तबला वादकासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या, ज्याने खूप छान या ठिकाणी तबल्याचा रोल बजावलेला होता. भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आणि या चषकातलं या दुसऱ्या दिवसामधलं शेवटच्या दिवसामधलं हे दुसरं भजन या ठिकाणी संपन्न होत आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. भालचंद्र बाबांची कृपा आपल्यावर सदैव सदैव राहो. पांढरी शुभ्र टोपी आणि हा वारकरी संप्रदायाचा वेश घालून आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहात. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक म्हणून सुद्धा त्याच्याकडे बघितलं जातं, समृद्धतेचं प्रतीक म्हणून सुद्धा पांढऱ्या रंगाकडे बघितलं जातं. मनपूर्वक धन्यवाद. मित्र हो, अगदी यानंतर तिसरं भजन मंडळ या ठिकाणी आपलं सादरीकरण करण्यासाठी सज्ज होत आहे. ओम नादब्रह्म भजन मंडळ सहाणा अलिबाग, जिल्हा आहे रायगड आणि बुवा आहेत सन्माननीय चेतन पाटील. ओम नादब्रह्म भजन मंडळ सहाण अलिबाग, बुवा आहेत चेतन पाटील. रायगड म्हटलं की शिवाजी महाराजांची राजधानी आठवते, जो रायगड अभेद्य आणि अवेद्य होता, ज्या रायगडनं खऱ्या अर्थाने स्वराज्यावर एक वेगळं आपलं वेगळेपण सिद्ध केलेलं होतं, तो रायगड. आणि रायगड जिल्ह्यातील सन्माननीय बुवा चेतन पाटील आणि त्यांच्या सहकार्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यानंतर विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी मारुती मेस्त्री यानंतरच्या सादरीकरणासाठी कृपया तयार राहायचं आहे. विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी, बुवा आहेत मारुती मेस्त्री यानंतरचं सादरीकरण करतील. रायगडहून आलेले संगीत भजन स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सादरीकरण सिंधुदुर्गाच्या या सिंधुपुत्रांना आपण दाखवत आहात. कोकणसात लाईव्ह या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक
रसिक प्रेक्षकांना भेटतो आहोत, त्याही रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आज आपण मीडियाच्या युगामध्ये राहतो आणि या मीडियाच्या माध्यमातून ही जी स्पर्धा आहे त्याचं जे दमदार आयोजन आहे ते आयोजन पाश्चात्य देशामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल वाहवा केली जाते. आपण एकदा वैभव होडावडेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया, कारण एवढं सुंदर अशा प्रकारचं आयोजन या ठिकाणी ते करतायत. राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा आणि तिसरा संघ सादरीकरणासाठी सज्ज होतोय. नादब्रह्म भजन मंडळ सहाणा अलिबाग रायगड, बुवा चेतन पाटील. प्रदेशाध्यक्ष चषक 2025 राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा, ज्या वारकरी संप्रदायाने जगण्याचा आणि जगायचा मूल मंत्र दिला, रामकृष्ण हरीचा जयघोष त्या वारकरी संप्रदायाने दाखवला आणि तोच धागा पकडत आपण सगळेजण या वारकऱ्यांच्या जयघोषामध्ये चिंब होतोय. हा गंध भक्तीचा आहे, हा सुगंध तन्मयतेचा आहे, हा दरवळ चैतन्याची आहे. संपूर्ण तुळस नगरीमध्ये हे चैतन्यदायी वातावरण निर्माण झालेलं आहे. मित्रहो, अगदी एका दिवसामध्ये म्हणजे सोमवारी नवरात्रोत्सवाची सुरुवात होते आहे. नवरात्रोच्या पार्श्वभूमीवर अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आपण महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठं बघतो. आज अनेक लोक महाराष्ट्राची 3.5 शक्तिपीठं बघण्यासाठी गर्दी करतात. पण 3.5 शक्तिपीठं फक्त महाराष्ट्रामध्ये नाही आहेत, तर भाग्यवान लोकांच्या घरात सुद्धा ही 3.5 शक्तिपीठं असतात. त्या शक्तिपीठं तुम्हाला कळली की जगणं सोपं होतं. खरं तर ज्ञानेश्वर यांना माऊली म्हटलं जातं. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषुनी मज द्यावे पसायदान हे, असं ज्याने विश्वाकडे पसायदान मागितलं त्यात ज्ञानेश्वर माऊलींची अवहेलना झाली. इंद्रायणीच्या पाण्याला सुद्धा त्यांना स्पर्श करण्याचा मज्जाव त्या ठिकाणच्या काही कर्मठ लोकांनी केला आणि आज इंद्रायणीच्या काठावर संत ज्ञानेशांची समाधी आहे आणि या समाधीवर अभिषेक होतोय तो या इंद्रायणीच्या पाण्याचा. आज इंद्रायणी धन्य झाली ती ज्ञानेशाच्या समाधीनं. आज संत ज्ञानेश्वर हे जरी पुरुष असले तरी समाज तिला माऊली म्हणून ओळखतो आणि अशाच माऊलींचा असणारा सण म्हणजे नवरात्रोत्सव. खर तर 3.5 शक्तिपीठ हे प्रत्येक भाग्यवान लोकांच्या घरात असतात. त्यातलं पहिलं शक्तिपीठ असतं तुलाच गावे तुलाच घ्यावे तुला पूजावे आई, तुझ्यासारखे दैवत अवघ्या जगतामध्ये नाही. त्यातलं सगळ्यात पहिलं शक्तिपीठ म्हणजे आई, जी आपल्याला चालायला बोलायला आणि घडवते. ती आई ज्याचा आत्मा आणि ईश्वर असा साक्षात्कार दिसतो ती म्हणजे आई. दुसरं शक्तिपीठ असतं जी आईसारखीच प्रेम करते, ममतेचा धागा आपल्या हातामध्ये बांधते, भावबीज नावाचा सण करताना आपलं हृदय भरून येतं, ते दुसरं शक्तिपीठ म्हणजे बहीण. तिसरं शक्तिपीठ सुखेच अर्थेच असं म्हणत सप्तपदी चालते आणि आपला संसार खऱ्या अर्थाने सुखी करते, ती आई, ती पत्नी. हे आपलं तिसरं शक्तिपीठ. आणि जे भाग्यवान लोक आहेत त्यांच्या घरामध्ये अर्धशक्तिपीठ जन्माला येतं ते म्हणजे मुलगी. ही 3.5 शक्तिपीठं ज्यांना कळली त्यांना कोणत्याही शक्तिपीठाकडे जाण्याची गरज नाही, कारण त्यांच्या घरात अखंड 3.5 शक्तिपीठं नांदत असतात. आपण एकदा स्त्री शक्तीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून गजर करूया, कारण उद्या उत्सव सुरू होतोय तो स्त्री शक्तीचा. मित्रहो, या स्त्री शक्तीच्या उत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्हा पुरस्कृत दांडिया स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 27 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये MSRT कुंभारटे मित्रमंडळ तुळस यांच्या वतीनं भव्य दांडिया स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या दांडिया स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जे आहे ते रोख रुपये 15,000 आणि सन्मान चिन्ह. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये 11,000 आणि सन्मान चिन्ह. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये 7,000 आणि सन्मान चिन्ह. आणि ही सर्व बक्षिसं एक सिंधुदुर्गातील दानशूर व्यक्तिमत्व आणि
सर्वसामान्य युवाचे लढवई असणारे विशाल परब साहेब यांच्याकडून पुरस्कृत केलेले आहेत. विशाल परब साहेब यांचं सुद्धा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर सहभागी संघांना सन्मानचिन्ह आणि येण्या जाण्याचा खर्च अर्थात प्रवास भत्ता सुद्धा मंडळाकडून या ठिकाणी ठरवून आलेला आहे. मात्र जे 3 पारितोषिक विजेते संघ आहेत त्यांना प्रवास भत्ता मिळणार नाही याची नोंद संबंधित संघाने घ्यावी. स्थळ आहे शारदा विद्यालय तुळस कुंभारटे. मी कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून सिंधुदुर्गातील तमाम दांडिया ग्रुपना आवाहन करू इच्छितो की भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सिंधुदुर्ग जिल्हा दांडिया स्पर्धेमध्ये आपण दिनांक 27 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर या ठिकाणी या दांडिया स्पर्धेत सहभागी व्हावं. धन्यवाद. सन्माननीय हितेश धुरी, सन्माननीय भूषण आंगचेकर आणि सन्माननीय संकेत धुरी, आपणास विनंती आहे की आपण तिन्ही मान्यवरांनी कृपया सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. नितीन चव्हाण, वामनजी भोसले आणि सन्माननीय नितीन परब वजराट याही मान्यवरांना विनंती आहे. तुळसचे भाजपचे सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांना आग्रहाची विनंती आहे की कृपया आपण लगेचच व्यासपीठाकडे यायचं आहे. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. मित्रहो, रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या भारदस्त व्यक्तिमत्वाकडे बघायला मिळालं की कुशल संघटक कसा असावा आणि लढवय्या नेता कसा असावा याची चुणूक आपल्याला बघायला मिळते. नावात रवींद्र आहे आणि रवी म्हणजे सूर्य. सूर्याचा प्रकाश जेव्हा पडतो तेव्हा काळोख तिमिर भेदून जातं आणि त्यांच्या कामाचा प्रकाश आपण बघतोच आहोत. संतोषजी गावडे पेंडूरचे सरपंच आणि शंकरजी घारे तुळस या दोघांनाही विनंती आहे आपण सुद्धा या मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये सहभागी व्हावं. आपण रवींद्रजी चव्हाण साहेबांचा या ठिकाणी केक कापून त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करतो आहोत, त्यांना शुभेच्छा देतो आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आपण सगळ्यांनी या सुंदर अशा सुवर्ण क्षणाचे साथीदार व्हावं आणि टाळ्यांचा उद्घोष करत साहेबांना शुभेच्छा द्याव्या. रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आणि त्यांचं राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा आणि स्पर्धेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देतो आहोत. मायबाप रसिकांना विनंती आहे की कृपया या ठिकाणी सन्माननीय जया गोरे साहेब आपल्याला विनंती आहे कृपया आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. प्रमोदजी चुडजी यांना सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा सन्मानपूर्वक कृपया व्यासपीठाकडे यावं. सन्माननीय जया गोरे साहेब यांच्याबद्दल बोलत असताना भजन संस्कृती तुळसपासून अगदी दिल्लीपर्यंत ज्याने नेली, नाट्य क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांचा खूप मोठं योगदान आहे, ते या गावचं हे लौकिक प्राप्त असणारं हे व्यक्तिमत्व, साधे विचार, साधा अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव. तुळसचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांना सुद्धा विनंती असेल की आपण कृपया रंगमंचाकडे यावं आणि ज्यांचा वाढदिवस प्रित्यर्थ आनंदजी माळकर यांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या या वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि त्यांच्या वाढदिवस प्रित्यर्थ आजचा हा सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करतो आहोत आणि केक कापून त्यांना आपण सदिच्छा शुभेच्छा देतो आहोत. मित्र हो, सदिच्छा शुभेच्छा आणि आशीर्वाद हे दिसत नाहीत, पण मोठी कामं घडण्याची ताकद या शुभेच्छा सदिच्छांमध्ये असतात. त्यामुळे आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून रवींद्रजी चव्हाण साहेबांना शुभेच्छा देऊया.
सन्माननीय आनंद तांडेल यांनाही विनंती आहे की आपण सुद्धा या वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं. रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ तुळस नगरीमध्ये भव्य राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा आणि या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक कलावंतांना आपण व्यासपीठ दिलेलं आहे, खुलं व्यासपीठ दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण चव्हाण साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी सेलिब्रेट करतोय. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. हॅलो हॅलो सन्माननीय बाबा राऊत आणि सन्माननीय झाटे काका यांना विनंती आहे आपण सुद्धा या ठिकाणी कला क्षेत्रामध्ये अव्याहतपणे योगदान देणारे सन्माननीय गोरे काका यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. भाजप भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होते. सन्माननीय गोरे काकांना विनंती आहे, जया गोरे काका, की आपला या ठिकाणी सत्कार होतोय, आपण या सत्काराचा स्वीकार करावा. अव्याहतपणे भजन क्षेत्र, नाट्य याचा आपण विरोध घेतलं आणि अगदी ग्रामीण भागातून सफर करता करता दिल्लीच्या तख्तावर आपला छाप उमटवला. आपण एकदा जया गोरे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा वर्षाव करूया. मित्र हो, याच मातीमध्ये घडलेली आणि आभाळाला भेटलेली ही व्यक्तिमत्व सन्माननीय जया गोरे साहेबांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. त्यांच्या वेशभूषेकडे बघितलं तर त्यांची सन्माननीय दादा गावडे यांना विनंती आहे की आपण सुद्धा रंगमंचावर यावं. मित्र हो, त्यांचा जर आपण वेश बघितला तर त्याने पिंक कलरचा हा सदरा घातलेला आहे. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग म्हणून ओळखला जातो. आपण एकदा त्यांच्यासाठी उदंड टाळ्या वाजूया, ज्याने आपल्या कला क्षेत्रातून जनसामान्यांना प्रेम दिलं. सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठाकडे यावं. सर्व भाजपचे कार्यकर्ते बुके, शाल, श्रीफळ त्याचबरोबर सन्मानचिन्ह देऊन गोरे साहेबांनी जो या ठिकाणी सेवाव्रती धोरण स्वीकारलं त्याबद्दल त्यांचा सन्मान होतोय. आपण सगळ्यांनी त्यांना उदंड टाळ्या देऊन त्यांचं कौतुक करूया. कला क्षेत्रातील आपण दिलेलं योगदान हे अतुलनीय आहे आणि या योगदानाबद्दल समाज नेहमीच आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करेल. भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं हा सन्मान प्रदान केला जातोय, त्यांचं कौतुक केले जात आहे. याही पुढे आपल्याकडून अशी सेवा घडो ही नटराजाचरणी प्रार्थना. धन्यवाद. रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ या ठिकाणी
आपण हा कार्यक्रम करतो आहोत तत्पूर्वी गोरे साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्वप्रथम रंगदैवता, आपण सर्व रसिक श्रोते, आज ही भजन स्पर्धा तुळसगावात राज्यस्तरीय होतीये याचा खूप आनंद वाटतोय. त्याबद्दल सर्व आयोजकांचे मनपूर्वक आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. कारण माझ्या बघण्यात जवळजवळ 1982 सालापासून या भजन क्षेत्रात मी आहे, संगीत क्षेत्रात आहे. जे आपल्याला आवडेल चांगलं ते करावं, सिंधुदुर्गाचं नाव उज्ज्वल करावं, त्या एका हेतूने या संगीत कलेची आपण साधना करतो. तर राज्यस्तरीय स्पर्धा ही माझ्या बघण्यात तर ही प्रथमच आज झालेली आहे आणि निमंत्रित भजन स्पर्धा येथे झालेली आहे. अत्यंत सुंदर असा उपक्रम, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातली ही लोककला, ही भजन कला ही रसिकापर्यंत पोहोचवावी या उद्देशानं माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हे आयोजन केल्याबद्दल आयोजकांना खूप खूप धन्यवाद. आणि माझा केलेला हा सत्कार हा केवळ नुसता माझा नसून संगीत कला, नाट्यकला आणि आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचा आहे असं मानतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद. या ठिकाणी आजच्या या दिवसातलं अर्थात तिसरं भजन या ठिकाणी संपन्न होतंय. ओम नाद ब्रह्म भजन मंडळ सहाण, अलिबाग, जिल्हा आहे रायगड. या ठिकाणी बुवा आपले वाद्य सजवत आहेत. अगदी काही वेळातच आपण या ठिकाणी या भजनाला प्रारंभ करणार आहोत. जयेंद्र पाटील, या ठिकाणी ओम नादब्रह्म भजन मंडळ अलिबाग रायगड. या ठिकाणी बुवा वाद्य लावत आहेत. रसिक प्रेक्षकांना विनंती आहे कृपया घाई गडबड करू नये. सगळ्यांना भोजनाची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून
हॅलो रसिक मायबाप आपलं पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ आपण राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तुळससारख्या ग्रामीण भागातून हे आयोजन करणं म्हणजे शिवधनुष्य उचलण्यासारखं आहे आणि हे काम वैभवजी वडावडेकर आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलेलं आहे.
हा एकजुटीचा खऱ्या अर्थाने विजय आहे. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून त्यांच्या सहकाऱ्यांसह त्यांचं या ठिकाणी कौतुक करूया, कारण कौतुकाचा एक शब्द माणसाला प्रेरणा देतो, आयुष्य अजून काहीतरी करण्याची उमेद देतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी रसिक प्रेक्षकांसाठी जो केक आहे तो केक सुद्धा अगदी ज्या ठिकाणी लकी ड्रॉचं टेबल आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना ही विनंती असेल की लकी ड्रॉ यामध्ये आपल्याला जर सहभागी व्हायचं असेल तर त्या ठिकाणी लकी ड्रॉ मध्ये आपण आपल्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या टाकून सहकार्य करावं. प्रत्येकाला या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तुमचा आनंद हीच आमची खुशी अशा प्रकारची ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली भजन स्पर्धा, ज्या भजन स्पर्धेच्या माध्यमातून अलिबाग, रायगड असेल, रत्नागिरी असेल, अगदी मुंबईपासून सगळी भजन मंडळं आज आपल्या ग्रामीण भागामध्ये असलेल्या या तुळस गावामध्ये आपलं सादरीकरण करतायत. आणि त्याच ताकदीचे आम्हाला परीक्षक लाभलेले आहेत. पहिले परीक्षक या ठिकाणी आहेत बुवा दीप्तेश मेस्त्री, ज्यांचं गायन, ज्यांचं वादन आपण सगळ्यांनी अनुभवलं, ज्यांनी लोकांच्या रसिक मनावर गारुड केलं. त्यांचा एक अभंग तर प्रत्येक ठिकाणी भजनामध्ये सादरीकरणासाठी वापरला जातो. भिवरेच्या तेरी ह्या अभंगाचे ज्याने कंपोज केलं आणि हा अभंग जनसामान्यांपर्यंत पोहोचवला. आणि दुसरे परीक्षक आहेत मनीषजी तांबोस्कर, ज्यांनी संगीत क्षेत्रामध्ये MA ही पदवी धारण केलेली आहे. खरं तर तसं बघायला गेलं तर परीक्षकांना एवढं दुःख कोणालाच नसतं, कारण परीक्षकांना लेखाजोगा मांडावा लागतो. जे स्पर्धेमध्ये पहिले 3 क्रमांक येतात ते सांगतात आताचं परीक्षण चांगलं होतं, परीक्षक चांगले होते, तज्ञ होते. पण ज्यांचा नंबर येत नाही त्या मात्र बुवा आपलं झालं असेल तर आपण सादरीकरणाला सुरुवात करूया. या ठिकाणी श्री गजानन महाराज
बजरंग बली की जय
धनी सा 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 गम धनी सा नि धनी सा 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 गम धनी सा नि धनी सा सा सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी गिरिधारी मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय गोवर्धन गिरिधारी मुरारी हरि जय जय राम कृष्ण हरि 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 हरि राजा राम कृष्ण हरि कृष्ण हरि कृष्ण हरि राजा राम कृष्ण हरि कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी सोहा विठ्ठल मरवा सोहा विठ्ठल मरवा सोहा विठ्ठल मरवा सोहा
हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा पाहता लोचनी सुख झाले होता धणी सुख झाले होता धणी पाहता लोचनी सुख झाले होता धणी सुख झाले होता धणी बहुत सुकृतांची जोडी बहुत सुकृतांची जोडी बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी रूप पाहता लोचनी सुख झाले होता धणी सुख झाले होता धणी रूप पाहता लोचनी सुख झाले होता धणी सुख झाले होता धणी सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार आगार सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार सानी द सागमदनी द धनी द सानी सागरे तारे नि सदनी सानी द म पद म ग म गरे तारे नि सदनी सागमदनी द धनी द धनी सागरे तारे नि सद धनी द धनी म द ग म धनी द धनी सा सर्व दुखाचे आगार आगार सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार सर्व दुखाचे आगार आगार सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगार सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर बाप रखुमा देवीवर पाहता लोचनी सुख झाले होता धणी सुख झाले होता धणी पाहता लोचनी सुख झाले होता धणी सुख झाले होता धणी झाले हो साधणी झाले हो साधणी सनातनी हा धर्म आपुला
सनातनी हा धर्म आपुला ऋषी मुनींनी घडविला सनातनी हा धर्म आपुला ऋषी मुनींनी घडविला जागा हो जागा हिंदू तुम्ही जागा जागा हो जागा हिंदू तुम्ही जागा जागा हो जागा हिंदू तुम्ही जागा सनातनी हा धर्म आपला ऋषी मुनींनी घडविला सनातनी हा धर्म आपला ऋषी मुनींनी घडविला जागा हो जागा जागा हो जागा जागा हो जागा भगव्यावर विश्वास तोची श्वास तोची ध्यास तोची श्वास तोची ध्यास तोची श्वास तोची ध्यास भगव्यावर विश्वास तोची श्वास तोची ध्यास तोची श्वास तोची ध्यास तोची श्वास तोची ध्यास आदि अंती परंपरांची आदि अंती परंपरांची तुम्ही धरा हो ध्वजा जागा हो जागा जागा हो जागा जागा हो जागा संत महंत देती हिंदुत्वाचा मंत्र देती हिंदुत्वाचा मंत्र देती हिंदुत्वाचा मंत्र संत महंत देती हिंदुत्वाचा मंत्र देती हिंदुत्वाचा मंत्र देती हिंदुत्वाचा मंत्र मायभूमी अन छत्रपती मायभूमी अन छत्रपती देती हिंदुत्वाची ऊर्जा जागा हो जागा हिंदू तुम्ही जागा जागा हो जागा जागा हो जागा हिंदू तुम्ही जागा हिंदू तुम्ही जागा हिंदू तुम्ही जागा जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम श्री पंढरीनाथ गुणाला विटेवरी गुणाला विटेवरी पीतांबरधारी सुंदर पीतांबरधारी सुंदर पीतांबरधारी सुंदर गुणाला विटेवरी गुणाला विटेवरी पीतांबरधारी सुंदर पीतांबरधारी सुंदर पीतांबरधारी
ठाई मन पायीरा होय डोळे कान त्याचे ठाई मन पाहिला होय डोळे कान त्याचे ठाई मन पाहिला होय गुण आला विटेवरी गुण आला विटेवरी
खेळे भोरा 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 खेळे भोरा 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 खेळे भोवरा खेळे भोरा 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 खेळे भोवरा खेळे भोरा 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 राधिकेचा नवरा भोवरा खेळे राधिकेचा नवरा भोवरा खेळे राधिकेचा नवरा खेळे भोवरा खेळे भोरा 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 खेळे भोवरा खेळे भोरा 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 राधिकेचा नवरा भोवरा खेळे राधिकेचा नवरा भोवरा खेळे राधिकेचा नवरा माझ्या भोवऱ्याची हरी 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 सप्त पाताळेच्या वरी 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 फिरतो कर कर करा फिरतो कर कर करा फिरतो घर घर घरा फिरतो घर घर घरा फिरतो कर कर करा खेळे भोवरा खेळे भोरा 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 खेळे भोवरा खेळे भोरा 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 राधिकेचा नवरा भोवरा खेळे राधिकेचा नवरा भोवरा खेळे राधिकेचा नवरा भोवरा बनला निर्गुणी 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 यावरी चंद्र सूर्य दोन्ही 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 जाळी शंकर गवरा ग जाळी शंकर गवरा जाळी
शंकर गवरा जाळी शंकर गवरा जाळी शंकर गवरा जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई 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 जय जय विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल विठ्ठला बजरंग की जय. धन्यवाद. हॅलो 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 एकदा ओमकार नादब्रह्म भजन मंडळ सहाणा अलिबाग याच्यासाठी जोरदार टाळ्या देऊन आपण त्यांचं कौतुक करूया. बुवा मनपूर्वक धन्यवाद. मी विनंती करतो सन्माननीय सागर गावकर पोलीस पाटील, सन्माननीय सागर सावंत पोलीस पाटील, त्यानंतर नाना राऊळ, सन्माननीय संदीपजी पेडणेकर आणि सन्माननीय रुपेशजी कोचरेकर या चारही सन्माननीय व्यक्तींना विनंती आहे की आपण कृपया रंगमंचावर यावं आणि रायगडचे सुपुत्र बुवा चेतन पाटील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं आपण या ठिकाणी कौतुक करावं. सागर सावंत पोलीस पाटील, नाना राऊळ, सन्माननीय नितीनजी चव्हाण, आपल्याला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या मांदियाळीमध्ये सहभागी व्हावं आणि खास आमच्या विनंतीला मान देऊन रायगडचे हे बुवा अलिबाग रायगडचे आज सिंधुदुर्ग वासियांसाठी सुंदर त्याने भजन या ठिकाणी सादर केलेलं आहे, त्यांना या ठिकाणी सन्मानित करावं. यानंतर विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी बुवा आहेत मारुती मेस्त्री यांनी कृपया रंगमंचाचा ताबा घ्यायचा आहे. यानंतरचं सादरीकरण विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी बुवा आहेत मारुती मेस्त्री. भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ नादब्रह्म भजन मंडळ राहणा अलिबाग तबला सुधीर झाटे पुरस्कृत उत्स्फूर्त अशा प्रकारचं बक्षीस आपण या ठिकाणी देतो आहोत. सागरजी सावंत, नाना राऊळ, संजीवजी पेडणेकर, रुपेश कोचरेकर आणि अन्य मान्यवरांचं मनपूर्वक आभार आपण या ठिकाणी धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा. यानंतर मी पुनश्च एकदा भजनाकडे वळतो. तत्पूर्वी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सदस्य आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये व्हिडिओग्राफर म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते दोडामार्गचे सुपुत्र तेजस गवस यांना विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. मी नितीनजी कोचरेकर, सुधीरजी भगत यांना विनंती करतो की आपण कृपया सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं आणि व्हिडिओ क्रिएटर आणि व्हिडिओग्राफर म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते दोडामार्गचे सुपुत्र तेजस गवस यांचा या ठिकाणी सन्मान करावा. एक तरुण ज्यांनी खूप छान अशा प्रकारची व्हिडिओग्राफी केलेली आहे आणि त्या व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये व्हिडिओग्राफर आणि व्हिडिओ क्रिएटर म्हणून त्यांची ओळख आहे. आपण एकदा तेजससाठी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करूया. फेसबुकवर, व्हॉट्सअपवर नुसतं स्क्रोलिंग करण्यापेक्षा आपल्याला काही करता येतं का याकडे तरुण बघतायत आणि दोडामार्ग सारख्या एका ग्रामीण भागातून आलेला हा तरुण आपले एक वेगळी इमेज करून या ठिकाणी त्याचा आपण गौरव करतो आहोत. मित्र हो, भजन, कीर्तन आणि संगीत क्षेत्रातलं एक मोठं नाव म्हणजे आनंद मोरिये. सन्माननीय आनंद मोरिये यांना विनंती आहे की आपण कृपया रंगमंचावर यावं. सन्माननीय आनंद मोरिये ज्यांच्या नावात आनंद आहे, ज्यांनी अनेक पकवाज वादक निर्माण केले आणि सातत्याने कीर्तनासारख्या कार्यक्रमामध्ये जे खऱ्या अर्थाने ते कीर्तनाला उभारी देण्याचं काम करतात. आपण आनंद मोरिये यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. मी
ज्येष्ठ संगीत तज्ज्ञ सन्माननीय जया गोरे यांना विनंती करतो आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. दादा गावडे यांना विनंती असेल आपण सुद्धा व्यासपीठाकडे यावं. आणि आनंद माळकर आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा व्यासपीठाकडे यावं. जया गोरे, सन्माननीय दादा गावडे आणि सन्माननीय आनंद माळकर या तिन्ही त्रिमूर्तींना विनंती आहे आपण एकत्रितरित्या आनंद मोरिये यांना या ठिकाणी सन्मानित करावं. रेवणजी चव्हाण यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ प्रसिद्ध आपण या ठिकाणी एका चषकाचं आयोजन केलेलं आहे. आनंद मोरिये यांना या ठिकाणी आपण गौरवतो आहोत, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे सिंधुदुर्गाचा हा एक उत्तम पखवाज वादक आनंद मोरिये यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण आनंद मोरिये यांचा या ठिकाणी सन्मान करतो आहोत. आंदोरल्यासारख्या भूमीमधून ज्यांची घौडदौड सुरू झाली आणि अनेक दमदार कार्यक्रमाचं लीलया नेतृत्व पकवाचं नेतृत्व जे करतात ते आनंद मोरिये त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत. यानंतर सन्माननीय सुधीर राऊळ या ठिकाणी उपस्थित आहेत. सुधीर राऊळ या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सुद्धा उत्तम पखवाज वादक आहेत. त्यांनाही विनंती असेल कृपया आपण व्यासपीठाकडे यावं. सुधीर राऊळ यांनाही विनंती आहे आपण सुद्धा व्यासपीठाकडे यावं. खरं तर या कार्यकर्त्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. जी रत्न आहेत ते व्यासपीठावर आणून त्यांचा यथोचित सन्मान करतायत. मित्र हो, दुसऱ्याला मोठं म्हणण्यासाठी आपलं मोठं मन असावं लागतं. ते उदार अंतःकरणाचं प्रतीक आहे. आपण एका पखवाज वादकाचा या ठिकाणी गौरव करतो आहोत. मी या ठिकाणी विनंती करेन सन्माननीय जया गोरे साहेबांना की आपण या पखवाज वादकाचं कौतुक करूया. बहुआयामी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून सुधीर राऊळ यांच्याकडे बघितलं जातं. एकदा उदंड टाळ्या याही सिंधुपुत्रासाठी. आपला सिंधुदुर्ग मुळी रत्नाची खाण आहे आणि एकापेक्षा एक रत्न आपल्या या सिंधुदुर्गामध्ये निर्माण होत आहे आणि ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्हा तुळस सारख्या गावातून राज्यस्तरीय संगीत भजन स्पर्धेचं आयोजन करतोय हे अजूनही अभिमानाची गोष्ट आहे. एकदा आपण उदंड टाळ्या वाजूया वैभव होडावडेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी, कारण एकदा उदंड टाळ्यांचा गजर होऊ द्या. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ आपण हा आनंददायी कार्यक्रम घेतो आहोत. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपण पुनश्च एकदा भजन स्पर्धेकडे वळणार आहोत. रत्नागिरी म्हटलं की स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असे सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्य टिळकांचा हा जिल्हा. देवाकडे जाताना देश लागतो असं म्हणत स्वतःच्या संसाराची रांगोळी करणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हा जिल्हा आणि त्या जिल्ह्याचं हे भजन मंडळ या ठिकाणी सादरीकरणासाठी सज्ज होतंय. सादरीकरणासाठी खूप खूप शुभेच्छा. हॅलो रसिक मित्र हो, भोजनाची व्यवस्था पुनश्च सुरू एकदा झालेली आहे. ज्या रसिकाने अद्यापही भोजन घेतलं नाही त्यांना आयोजकांच्या वतीनं विनंती आहे की कृपया आपण लगेचच भोजन करून घ्यावं.
Hello. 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 थोड़ा इको. थोड़ा इको. Hello. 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 काम बंद ठेव. हॅलो. काय हॅलो.
तबल्याची लेवल थोडी कमी करा. एकदमच कमी केली थोडी. Hello, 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 हॅलो हॅलो hello, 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 हॅलो हॅलो hello, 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 hello. हॅलो Help. Hello, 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 hello. सकळ मती प्रकाश
दासू अवधारी दोजे हरी म्हणा पुंडली कमरदा श्री पंढरीनाथ महाराज विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी जगद्गुरु तुकाराम महाराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज देवता थोडा पेटीचा आवाज कमी करा थोडा एकदम लाईट
मपनी प मपनी धनी सरे सा मपनी धनी सरे सा मपनी धनी सरे सा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि जय जय राम राम जय जय राम जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि हरि राम कृष्ण हरे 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे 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 जय जय राम जय जय राम जय जय राम रे सानी सानी प म प नि प म प ग म रे सा रे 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 सानी सा नि नि प म प सा सा नि प ग म रे सा रे रे सानी सा नि नि प म प सा सा नि प ग म रे सा रे रे सानी सा नि नि प म प सा सा नि प ग म रे सा प प म प ग म रे सा रे नि नि प म प नि ध नि सा रे सा राम कृष्ण हरे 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरे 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 जय जय राम जय जय राम जय जय राम रे सा नि सा नि प म प नि प म प ग म रे सा रे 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 सा नि सा नि नि प म प सा सा नि प ग म रे सा रे रे सा नि सा नि नि प म प सा सा नि प ग म रे सा रे रे सा नि सा नि नि प म प सा सा नि प ग म रे सा प प म प ग म रे सा रे नि नि प म प नि ध नि सा रे सा राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम मम रे सा नि सा नि नि प म प मम रे सा नि सा नि नि प म प नि सा नि प म प ग म रे सा नि सा म प नि ध नि सा म प नि ध नि सा म प नि ध राम राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय जय राम जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि जय जय राम राम जय जय राम जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे हरे
हरी राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी तनन तनन तन धूम तने रे ना तनन तनन तन धूम तने रे ना तनन तनन तन धूम तने रे ना तदीप तने रे ना तदूम तने रे ना तदीप तने रे ना तदूम तने रे ना तनन तनन तन धूम तने रे ना तनन तनन तन धूम तने रे ना तनन तनन तन धूम तने रे ना तदीप तनन तन धूम तने रे ना तदीप तनन तन धूम तने रे ना तन रे ना तन रे ना तन रे ना धूम तदूम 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 रे ना तनन तनन तन धूम तने रे ना तनन तनन तन धूम तने रे ना तनन तनन तन तनन तनन तन तनन तनन तन धूम तने रे ना रूप पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने लोचने पाहता लोचने पाहता लोचने रूप पाहता लोचने पाहता लोचने रूप पाहता लोचने पाहता लोचने सुख झाले ओ साजनी सुख झाले ओ साजनी झाले ओ साजनी झाले ओ साजनी झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा तो हा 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 विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी निनी समददनी ममदद गगमम गमदनिसा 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 धनिसा धनिसा बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी निसा सदनी मदद गमम गमदनिसा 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 धनिसा धनिसा बहुत सुकृताची जोडी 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 बहुत
परवा तो हा विठ्ठल परवा तो हा माधव परवा तो हा माधव परवा तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल परवा तो हा विठ्ठल परवा तो हा विठ्ठल परवा. हिंदू धर्माचा प्रतीक श्रेष्ठ श्रेष्ठ आहे हिंदुत्व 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 विचारधारा राजकीय ही म्हणून याची महत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याची महत्व जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हिंदू धर्माचा प्रतीक श्रेष्ठ श्रेष्ठ आहे हिंदुत्व हिंदू धर्माचा प्रतीक श्रेष्ठ श्रेष्ठ आहे हिंदुत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याची महत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याची महत्व जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हिंदू असा हा हिंदुत्व हा असा दिवा जो अहंकार मिटवितो हिंदुत्वाचा दिवा जो अहंकार मिटवितो हिंदुत्वाचा दिवा जो अहंकार मिटवितो तन मनातून प्रत्येकाचा राष्ट्रज्योत पेटवितो मनातून प्रत्येकाचा राष्ट्रज्योत पेटवितो तना मनातून प्रत्येकाचा राष्ट्रज्योत पेटवितो उच्च विचार प्रगल्भ ज्ञान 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 हेच मानिती तत्व उच्च विचार प्रगल्भ ज्ञान हेच मानती तत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याची महत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याची महत्व जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम योग ध्यान भक्ती भाव योग ध्यान भक्ती भाव आध्यात्मिकाची जोड योग ध्यान भक्तिभाव आध्यात्मिकाची जोड योग ध्यान भक्तिभाव आध्यात्मिकाची जोड देववादी धर्मग्रंथ याची मनात ओढ देववादी धर्मग्रंथ याची मनात ओढ हिंदू धर्म बहुविशाल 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 मनिजाच्या ममत्व हिंदू धर्म बहुविशाल मनिजाच्या ममत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याची महत्व विचारधारा
गाईलाही मानायचा परश्री माते समान गाईलाही मानायचा परश्री माते समान गाईलाही मानायचा परश्री माते समान बंधु प्रेम शिकून जाई ग्रंथ रामायण बंधु प्रेम शिकून जाई ग्रंथ रामायण बंधु प्रेम शिकून जाई ग्रंथ रामायण देवतांना वंदून पूजून देवतांना वंदून पूजून देवतांना वंदून पूजन देवतांना वंदून पूजन देवतांना वंदून पूजून हेच आमुचे सत्व देवतांना वंदून पूजून हेच आमुचे सत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याचे महत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याचे महत्व जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हिंदू धर्माचा प्रतीक श्रेष्ठ श्रेष्ठ आहे हिंदुत्व हिंदू धर्माचा प्रतीक श्रेष्ठ श्रेष्ठ आहे हिंदुत्व विचारधारा राजकीय ही म्हणून याचे महत्व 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 जय जय राम कृष्ण हरी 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 राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण जय हरी जय राम कृष्ण हरी जय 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 जय राम कृष्ण हरी परिमळाची धाव भ्रमर ओढी
परी भेटेना जवळी आहे परी परी भेटेना जवळी आहे परी परी भेटेना जवळी आहे परी परी भेटेना परिमळाची धाव भ्रमर ओढी परिमळाची धाव भ्रमर ओढी कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा तृषा लागले या जीवनात ओढे तृषा लागले या जीवनात ओढे तुझ्या लागली या जीवनात ओढी तुझ्या लागली या जीवनात ओढी कैसी तुझी गोडी लागो जीवा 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 परिमळाची धाव भ्रमर ओढी परिमळाची धाव भ्रमर ओढी कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा बाप रखमादेवीवरू विठ्ठली आवडी बाप रखमादेवीवरू विठ्ठली आवडी बाप रखमादेवीवरू विठ्ठली आवडी बाप रखमादेवीवरू विठ्ठली बाप रखमादेवीवरू विठ्ठली आवडी बाप रखमादेवीवरू विठ्ठली आवडी बाप रखमादेवीवरू विठ्ठली आवडी गोडी ऐस गोडी लागो मज गोडी ऐस गोडी लागो मज गोडी ऐसी गोडी लागो माझा गोडी ऐसी गोडी लागो माझा परिमळाची धाव भ्रमर ओढी परिमळाची धाव भ्रमर ओढी कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा परिमळाची धाव भ्रमर ओढी परिमळाची धाव भ्रमर ओढी कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा कैसी तुझी गोडी लागो माझा
पाण्याला गवळण निघाले पाण्याला गवळण निघाले पाण्याला गवळण सागर डोईवरी सागर डोईवरी निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण पायी वाजते रुमझुम पैजण पायी वाजते रुमझुम पैजण ठुमकत ठुमकत चालली डोलत ठुमकत ठुमकत चालली डोलत वाऱ्याच्या डोलाने वाऱ्याच्या डोलाने निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण वाटडवी हा सारंगधर वाटडवी हा सारंगधर वाटडवी हा वाटडवी हा सोड काना जाऊ दे लवकर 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 धरून पदराला कन्हैया धरून पदराला कन्हैया उशीर झाला मला उशीर झाला मला निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण किती खोड्या करी श्रीहरी किती खोड्या करी श्रीहरी किती घोडा करी श्रीहरी किती घोडा करी श्रीहरी जाईल लवलय सांगे यशोदमयी बांधी नऊ कळशी मारील मुसळाने एका जनार्दनी एक दान एका जनार्दनी एक दान नकळे या गवळणी नकळे या गवळणी निघाले पाण्याला गवळण निघाले पाण्याला गवळण निघाले पाण्याला गवळण सागर डोईवरी सागर डोईवरी निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण निघाली पाण्याला गवळण ज्ञानदेव तुकाराम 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 ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्त बाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्त बाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्त बाई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानदेव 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 तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्रीरंग देवता माते की जय. हॅलो हॅलो धन्यवाद. एकदा उदंड टाळ्या वाजवून आपण रसिक हो या मंडळाचं कौतुक करूया. मी विनंती करतो सन्माननीय भाऊ नाईक, माननीय सरपंच महोदय साई राऊळ, शैलेश नाईक, नामदेव सावंत, जीजी सावंत आणि भिकाजी परब यांना की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं आणि या भजन मंडळाचा गौरव करावा. विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी आणि त्यांचे हे सगळे कलावंत अत्यंत सुंदर अशा प्रकारचं सादरीकरण. मित्र हो, संत ज्ञानेश्वरांनी रेड्याला बोलतं केलं, त्यासाठी त्यांना फक्त बोल म्हणावं लागलं. संत ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, त्यासाठी फक्त त्यांना चल म्हणावं लागलं. पण संत ज्ञानेश्वरांना माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी 9000 ओव्यांचं महाकाव्य लिहावं लागलं. एवढं माणूस हा कठीण आहे आणि हे वारकरी संप्रदाय आपल्याला सांगतो. सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते या सर्व कलावंतांचा सन्मान करावा. भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष बुवांसहित
सहकाऱ्यांना विनंती असेल की कृपया आपण हा जो सन्मान आहे तो आदरपूर्वक स्वीकारावा. रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवस प्रित्यर्थ प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आणि त्याचं आयोजन आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या नामवंत अशा प्रकारच्या भजनी मंडळांना आपण संधी करतो आहोत. सुधीर झाटिया पुरस्कृत उत्स्फूर्त बक्षीस विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ रत्नागिरी उत्कृष्ट कोरस आपण त्यांना गौरवतो आहोत. सर्व सन्माननीय मान्यवर आणि बुवा आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून मित्र त्यांचं कौतुक करूया. मित्र असे काही कलावंत आपल्यामध्ये बसलेले आहेत. मी विनंती करतो प्रसाद पांगम यांना, पखवाजवादक सन्माननीय प्रसादजी पांगम यांना की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. प्रकाशजी पांगम, विजयजी होडावडेकर आणि समीरजी तांबोसकर यांना विनंती आहे आपण एकत्रितरित्या प्रसादजी पांगम यांचा या ठिकाणी सन्मान करावा. प्रसाद पांगम हे उत्तम पखवाजवादक आहेत आणि त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. विजयजी होडावडेकर आणि समीरजी तांबोसकर यांना विनंती आहे की आपण दोघांनी कृपया या पखवाज वादकाचा सन्मान करावा. मित्र हो, मगाशी आपण सुधीरजी राऊळ यांचा गौरव केला. खरं तर असं म्हटलं जातं की काही माणसं पदांमुळे मोठी होतात तर काही पदांना मोठी करतात. पदांमुळे तुम्ही मोठं व्हायचं की पदांना तुम्ही मोठं करायचं हे आपलं आपण ठरवायचं असतं. सुधीर राऊळ हे असंच व्यक्तिमत्व आहे. ते मनसेचे अध्यक्ष म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. आपण त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. प्रसादजी पांगम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो विजयजी होडावडेकर आणि समीरजी तांबोसकर की कृपया आपण व्यासपीठाकडे यावं आणि या पखवाज वादकाचा सन्मान करावा, त्यांच्या कलेचा सन्मान करावा. मुळात सिंधुदुर्ग हा कलावंतांचा जिल्हा म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. ज्या जिल्ह्याला यानंतर सादरीकरणासाठी चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी, तालुका वेंगुर्ला आणि गाव आहे वायंगणी. आपल्यास धन्यवाद. यानंतर मेहल कांडरकर यांना विनंती असेल की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. मेहल कांडरकर हे सुद्धा उत्तम पखवाजवादक आहेत. मी बाळा शिरोडकर यांना विनंती करेन की आपण मेहल कांडरकर या पखवाज वादकाचा यशोचित सन्मान करावा. मेहल कांडरकर यांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी चंद्रकांत सावंत यांना सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा कृपया व्यासपीठाकडे यावं आणि या पखवाज वादकाचा, युवा पखवाज वादकाचा या ठिकाणी गौरव करावा. मेहल कांडरकर, त्याचबरोबर तळवड्यामध्ये सांस्कृतिक कला क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे ते बाळू कांडरकर बुवा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजूया आणि त्यांच्याही कलेला दाद देऊया. मेहल कांडरकर यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय चंद्रकांत सावंत आणि बाळा शिरोडकर यांना. आपण संयुक्तरित्या मेहल कांडरकर या पखवाज वादकाचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. त्यानंतर अमित परब हे उत्तम गायक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाही विनंती आहे की आपण कृपया रंगमंचावर यावं. अमित परब, आपल्याला विनंती आहे की आपण रंगमंचावर यावं आणि आपलाही दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की यानंतरचा सुद्धा सन्मान आपण करावा. उपस्थित सर्व मायबाप रसिकांचं पुनश्च एकदा या राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत. स्पर्धेची उत्सुकता वाढत चाललेली आहे. अनेक दर्जेदार संघ या ठिकाणी आपल्या लौकिकाला साजेचं सादरीकरण करतायत आणि एकदा आपण परब यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. एक उत्तम गायक, नव्या दमाचा गायक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. मनपूर्वक धन्यवाद. मित्र हो, या तुमच्या प्रेक्षकांच्या मांदियाळीमध्ये असे अनेक चेहरे आहेत ज्या सगळ्याच चेहऱ्यांना व्यासपीठावर येऊन गौरवणं गरजेचं आहे. पण वेळेअभावी मी आपल्या सगळ्यांचंच पुनश्च एकदा इथूनच मनपूर्वक आपलं स्वागत करतो आणि बुवांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपली वाद्य जी आहेत ती लगेच लावून सादरीकरणाला सुरुवात करावी आणि यानंतर
या दुसऱ्या दिवसातलं अर्थात शेवटच्या दिवसातलं शेवटचं भजन विष्णुस्मृती भजन सेवा मंडळ डोंबिवली ठाणे बुवा आहेत नागेश सावंत. 2 दिवसामध्ये चाललेला हा सुंदर अशा प्रकारचा क्षण आणि हा क्षण आपल्याला अनुभवायला मिळतोय तो रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून. आणि हे अवघड शिवधनुष्य या ठिकाणी लिहिल्या पेलेलं आहे ते वैभवजी होडावडेकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी तुळससारख्या ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्रातल्या दिग्गज संघांना या ठिकाणी आमंत्रित करून त्यांना सादरीकरणाची संधी या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यानंतर या स्पर्धेतील शेवटचं भजन महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी मुख्य गायक प्रसाद आंबडोसकर आणि हार्मोनियम वादक आणि त्यांचे इतर कलावंत ठिकाणी सादर करतील.
Hello, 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 hello. Hello, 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 hello. बाहेर जरा रिवर्ट टाका. मॉनिटरला थोडं रिवर्ट टाका. ओके वाजवून बघतो.
लंबोदरा लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा एकदंता शूर्पकर्णा कृपा निधी श्री गणनाथा कृपा निधी श्री गणनाथा ओंकार विघ्नहर्ता ओंकार विघ्नहर्ता नमो विश्वनाथ नमो विश्वनाथा नमो विश्वनाथा नमो पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन श्री देवरवळनाथ देव मानसेश्वर देव जयतीर आई सातेरी आई खाजना देवी आई केपा देवी हरि हर हर बजरंग रंग देवता गपनी पगरे सा गपनी पगरे सा गपनी सा पनि सा सा गपनी सा पनि सा सा गपनी सा पनि सा हरि जय जय पसनी रे सानी प गपनी पगरे सा गपनी सा पनि सा सा गगरे सा सा नी नी रे रे सा सा नी नी प प सा सा नी नी प प ग ग नी नी प प ग रे सा रे ग ग रे ग प प ग प नी नी प नी सा रे ग ग रे ग प प ग प नी नी प नी सा रे ग प नी सा रे ग प नी सा रे ग प हरि जय जय सा नी सा प नी रे ग रे ग रे ग रे सा नी प प ग प ग रे सा सा प प ग प ग रे सा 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 ग
सगम धानी सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म रे उंच पताका तेवत ठेविली भारत भूमीवरी उंच पताका तेवत ठेविली भारत भूमीवरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी उंच पताका तेवत ठेविली भारत भूमीवरी उंच पताका तेवत ठेविली भारत भूमीवरी बलिदान वीर हो देश रक्षणापरी बलिदान वीर हो देश रक्षणापरी बलिदान वीर हो देश रक्षणापरी जीव तुझा हातावर परिदेशाचा तू आधार परिदेशाचा तू आधार परिदेशाचा तू आधार जीव तुझा हातावर परिदेशाचा तू आधार परिदेशाचा तू आधार परिदेशाचा तू आधार शिवछत्रपती रूपाचा होतो आम्हा साक्षात्कार होतो आम्हा साक्षात्कार शिवछत्रपती रूपाचा होतो आम्हा साक्षात्कार होतो आम्हा साक्षात्कार होतो आम्हा साक्षात्कार सोडून सारा संसार तू पहारा सीमेवरी सोडून सारा संसार तू पहारा सीमेवरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी रक्ताचे सडे पडले येते हो गही वर्णी येते हो गही वर्णी येते हो गही वर्णी रक्ताचे सडे पडले येते हो गही वर्णी येते हो गही वर्णी येते हो गही वर्णी झोपतो सुखाने आम्ही जागता तुम्ही म्हणून जागता तुम्ही म्हणून जागता तुम्ही म्हणून झोपतो सुखाने आम्ही जागता तुम्ही म्हणून जागता तुम्ही म्हणून जागता तुम्ही म्हणून भारत माते पुत्र जन्मले तुझ्याच प्रेमापोटी भारत माते पुत्र जन्मले तुझ्याच प्रेमापोटी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी उंच पताका तेवत ठेविली भारत भूमीवरी उंच पताका तेवत ठेविली भारत भूमीवरी बलिदान देती वीर हो देश रक्षणापरी विठ्ठले रकुमाई जय जय विठ्ठले रकुमाई विठ्ठले रकुमाई जय जय विठ्ठले रकुमाई विठ्ठले रकुमाई जय जय विठ्ठले रकुमाई विठ्ठले रकुमाई जय जय
जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई पंढरीचा वार करी पंढरीचा वार करी होईन होईन भिकारी होईन होईन भिकारी होईन होईन पंढरीचा वार करी पंढरीचा वार करी होईन होईन भिकारी होईन होईन भिकारी होईन होईन भिकारी आजी माझा नेम धर्म आजी माझा नेम धर्म आजी माझा नेम धर्म मुखी विठोबाचे नाम मुखी विठोबाचे विठोबाचे नाम पंढरीचा वार करी पंढरीचा वार करी होईन होईन भिकारी होईन होईन भिकारी होईन भिकारी हेची माझी उपासना हेची माझी उपासना माझी उपासना मग रे गम गम नि पद म पग गम जनी रे गा रे सा नि र प म ग म ग रे सा नि ग रे ग
सा
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज हॅलो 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 धन्यवाद. एकदा आपण चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी तालुका वेंगुर्ला यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया बुवा. धन्यवाद. मी विनंती करतो या मंडळाचं या ठिकाणी कौतुक करण्यासाठी सन्माननीय नामो तुळसकर
मनोज ठुंबरे, सन्माननीय नंदू बेहेरे, उत्तमजी नाईक, यशवंत परब आणि वासुदेव परब या सर्व सन्माननीय व्यक्तींना विनंती आहे की आपण कृपया एकत्रित मंचावर यावं. सन्माननीय नामू तुळसकर, मनोज ठुंबरे, नंदू बेहेरे आणि उत्तम नाईक, त्याचबरोबर यशवंत परब आणि वासुदेव परब या नामवंत मंडळींना विनंती आहे की आपण एकत्रितरित्या व्यासपीठाकडे यावं. चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी बुवा अनिकेत भगत यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीनं बक्षीस आलेलं आहे, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी कौतुक करणार आहोत. मित्र हो, 2 दिवस चालणारा हा राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेचा उत्साह नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ आपण हा आगळा वेगळा कार्यक्रम घेतो आहोत. आणि हा कार्यक्रम तुळशी सारख्या ग्रामीण भागातून आपण मी सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो की आपण एकत्रितरित्या या ठिकाणी त्यानंतर चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी वेंगुर्ले यांचे झांजवादक आर्यन आईर यांना सुद्धा या ठिकाणी श्री सुधीर झाटे यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे. विजेत्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक आभार. अत्यंत वायंगणी तळेकरवाडी सारख्या ग्रामीण भागातून सफर करत असताना अनेक ठिकाणी नामवंत संघ म्हणून या संघाकडे बघितलं जातं. पांढऱ्या वारकरी वेशामध्ये त्यांची असणारे वेशभूषा आणि पांढरी शुभ्र टोपी प्रत्येक संघ या ठिकाणी सादरीकरण करताना दिसतोय. मी सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो की आपण एकत्रितरित्या या ठिकाणी या मंडळाचं चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी तळेकरवाडी वायंगणी या मंडळाचं कौतुक करावं. त्यानंतर विष्णुस्मृती भजन सेवा मंडळ डोंबिवली ठाणे बुवा नागेश सावंत, एकदा आपण उदंड टाळ्या वाजवून बुवा अनिकेत भगत आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी कौतुक करूया. प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या झांजवादक आर्यन आईर यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करतो. झांजवादक आर्यन आईर यांना या ठिकाणी बक्षीस आहे. यानंतर विष्णुस्मृती सेवा भजन मंडळ डोंबिवली ठाणे यांनी कृपया तयार राहायचं आहे. त्यानंतर महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी बुवा प्रसाद आंबडोसकर शेवटचं या राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेचं शेवटचं पुष्प या ठिकाणी गुंफतील आणि त्यानंतर परीक्षेचा लेखाजोगा अर्थात आपण रिझल्ट बघणार आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. संपूर्ण जगभरामध्ये कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा पोहोचते आहे. आपण कोकण 7 लाईव्हच्या या दोन्ही कर्मचाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया, कारण आपली ही स्पर्धा ग्रामीण भागातली स्पर्धा ते अत्यंत आपलं तंत्रज्ञान वापरून जगभरामध्ये पोहोचवतात. अनेक लोक या स्पर्धेचा आनंद घरबसल्या घेत आहेत. विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली ठाणे म्हटलं की ठाणे हे तलावांचं शहर आहे. ठाण्याला तलावांचं शहर असं म्हटलं जातं. तुळसगावचे रहिवासी नागेश सावंतबुवा विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली ठाणे तलावांचं शहर म्हणून त्या शहराकडे बघितलं जातं. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या शहरानं खूप मोठं असं योगदान दिलेलं होतं, मिठाचा सत्याग्रहासारखं अभिनय प्रयोग ज्या शहराने बघितला, रवींद्रनाथ चव्हाण साहेबांचं शहर म्हणून सुद्धा त्या शहराकडे बघितलं जातं. ज्यांच्या वाढदिवस प्रित्यर्थ आपण हा आनंददायी सोहळा अनुभवतो आहोत. आपण जर या भजन सेवा मंडळाकडे बघितलं तर त्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये एक छान अशा प्रकारची आपल्याला शेला दिसतोय. पांढरा शुभ्र असलेला हा पोशाख जो वारकरी संप्रदायाचा पोशाख म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं,
या ठिकाणी सादरीकरणासाठी सज्ज होत आहेत. स्पर्धेतला दुसरा आणि शेवटचा दिवस, गेले 2 दिवस शुक्रवार आणि शनिवार ही स्पर्धा आपण या ठिकाणी संपन्न करत होतो आणि याचा हा शेवटचा दिवस. आणि यानंतर महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी जिल्हा सिंधुदुर्ग बुवा प्रसाद आंबडोसकर हे ह्या स्पर्धेमधील शेवटचं भजन पुष्प या ठिकाणी परमेश्वराच्या चरणावर समर्पित करतील. आणि त्यानंतर या वर्षीच्या प्रदेशाध्यक्ष चषकाचा दावेदार कोण, पहिला दुसरा तिसरा नंबर कोणाला मिळणार याची जी उत्सुकता आहे ते उत्सुकता आपली संपेल. दोन्ही तज्ञ परीक्षक आपल्या बुद्धिमत्तेचा, आपल्या कल्पकतेचा आणि त्याने घेतलेल्या शिक्षणाचा कस लावून या ठिकाणी लेखाजोखा मांडतील. बुवांना विनंती आहे की आपण आपली जी वाद्य आहे ती वाद्य सजवून घ्यायला हरकत नाही. सादरीकरणासाठी विश्वकर्मा प्रासादिक विष्णुस्मृती भजन सेवा मंडळ डोंबिवली यांना खूप खूप शुभेच्छा. सिंधुदुर्ग सारख्या ग्रामीण भागामध्ये आपण या ठिकाणी स्पर्धेच्या निमित्तानं आलात, आम्हाला उपकृत केलं, तर तुमचे सादरीकरण बघण्याची संधी या ठिकाणी आम्हा सिंधुदुर्ग वासियांना आपल्या माध्यमातून मिळते आहे. आणि यानंतर शेवटचं भजन पुष्प महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी हे या ठिकाणी गोमतील आणि आजच्या दिवसातलं शेवटचं भजन त्यांच्या सादरीकरणानंतर संपेल. आणि रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, स्पर्धेचा रिझल्ट आणि त्याचबरोबर तुमच्या लकी ड्रॉचा रिझल्ट सुद्धा या ठिकाणी जाहीर केला जाईल. तुमच्यातला भाग्यवान विजेता तुमच्या समोरच या ठिकाणी आपण जाहीर करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आयोजकांच्या वतीनं जसं तुम्ही आतापर्यंत सहकार्य केलात तसं सहकार्य याही पुढे आपण कराल अशी आशा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या रसिकतेसाठी मनपूर्वक धन्यवाद देतो. कारण जवळपास या ठिकाणी 1 वाजलेला आहे आणि आपली रसिकता, आपले भजनावरचं प्रेम आजही आपल्याला तुमच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना दिसतंय. त्यामुळे खरंच तुमच्या रसिकतेला मनापासून दाद देण्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजव्या. कारण संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कवित्वे बरवे रसिकत्व, म्हणजे कवित्वापेक्षा रसिकत्व हे खूप महत्वाचं आहे आणि आपण लोक ते जपताय, याबद्दल धन्यवाद. हॅलो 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 थोडासा बेस कमी करू. हॅलो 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 थोडासा इफेक्ट कमी करा ना, थोडासा. हॅलो हार्मोनियम थोडीशी कमी. हॅलो
हल ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, विठे
हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण रे मरे सनि सरे म पनि प मरे म पनि सा सा रे मरे सनि सा पनि प मरे मरे सरे म पनि प मरे म पनि सा सा हरि जय जय राम कृष्ण पनि प सनि सरे रे सरे नि सा पनि नि प म मरे मरे सनि सनि सरे सनि सा पनि नि प म पनि सरे सनि सा पनि सा सा हरि जय जय राम कृष्ण रे मरे सनि सरे म पनि प मरे म पनि सा सा रे मरे सनि सा पनि प मरे मरे सरे म पनि प मरे म पनि सा सा पनि प सनि सरे रे सरे नि सा पनि नि प म मरे मरे सनि सरे सनि सा पनि नि प म पनि सरे सनि सरे म मरे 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 सनि सा पनि सा सा हरि जय जय राम कृष्ण रे म मरे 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 सनि सा पनि नि पनि नि पनि पनि नि नि प म पनि सा सनि सा सनि सनि सा सा सरे सनि सा पनि नि प म मरे म पनि सा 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 पनि नि प म मरे म पनि सा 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 पनि नि प म मरे म पनि सा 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 हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राजा राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राजा राम राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि सावळे राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी सावळे रे प मरे सनि सरे म पनि सरे सनि पनि प मरे सनि सनि सरे म पनि सा नि सरे म पनि सा नि सरे म पनि सा सावळे रे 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 नि नि पनि प मरे मरे सरे रे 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 सरे सनि पनि प मरे म पनि सा रे म पनि सा रे म पनि सा सावळे राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी सावळे राम कृष्ण हरि गोवर्धन गिरिधारी मुरारी कुंज विहारी हरि जय जय राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण रे मरे सनि सरे म पनि प मरे म पनि सा सा रे मरे सनि सा पनि प मरे मरे सरे म पनि प मरे म पनि सा सा हरि जय जय राम कृष्ण पनि प सनि सरे रे सरे नि सा पनि नि प म परे मरे सनि सनि सरे सनि सा पनि नि प म पनि सरे सनि सा पनि सा सा हरि जय जय राम कृष्ण रे मरे सनि सरे म पनि प मरे म पनि सा सा रे मरे सनि सा पनि प मरे मरे सरे म पनि प मरे म पनि सा सा पनि प सनि सरे रे सरे नि सा पनि नि प म परे मरे सनि सरे सनि
pani ni pa ma pani sa re sa ni sa re ma re ma re ma re ma re sa ni sa pa ni sa sa Hari Jai Ram Krishna re ma re ma re ma re ma ma re sa ni sa pani ni pani ni pa ma pani sa sa ni sa ni sa ni sa sa re sa ni sa pani ni pa ma re ma pani sa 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 pani ni pa ma re ma pani sa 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 pani ni pa ma re ma pani sa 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 Hari Jai Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Hari Jai Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Hari Jai Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Hari Jai Ram Dirghil kana na tana de na Dirghil kana na tana de na Dirghil kana na tana de na Taliya na tu dirghil kana re na ni dirghil kana na tana de na Dirghil kana na tana de na Dirghil kana na tana de na Tana na tani tani dirghil kana na tu tana na tani tani dirghil kana na tu Tere na dik tere na dik la re na ni hariya na tu tere ta re na ni tere ta na tere na tere ta na tere na tere ta na tere na ta na tu hariya na tu tere ta re na ni tere ta na tere na tere ta na tere na tere ta na tere na रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा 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 तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा बहुता सुकृताची जोडी बहुता सुकृताची जोडी बहुता सुकृताची जोडी बहुता सुकृताची जोडी सगम पम गम पनी सा नि pani sa re sa ni da pam gare sa gam pani sa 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 gam pani sa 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 gam pani sa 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 gam pani sa re sa ni da pam gare sa gam pani sa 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 gam pani sa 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 gam pani sa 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 gam pani sa re sa ni da pam gare sa gam pani sa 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 gam pani sa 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 gam pani sa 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 बहुता सुकृताची जोडी बहुता
विठ्ठल विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर प म प ग नि ग सा नि सा ग म म म म ग सा ग म प ग ग म प नि प म प ग ग म प नि प नि सा नि प म ग नि ग सा नि सा ग म प म ग म प नि प म प ग म प नि सा नि प नि प म ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर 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 तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा धर्मरक्षणासाठी आमचा हिंदू हो जागला धर्मरक्षणासाठी आमचा हिंदू हो जागला हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला धर्मरक्षणासाठी आमचा हिंदू हो जागला धर्मरक्षणासाठी आमचा हिंदू हो जागला हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला सावरकर नावाचा वादळ झंझावत हो आला झंझावत हो आला झंझावत हो आला हिंदुत्वाच्या लढ्यास त्यांनी आकार हो दिला नवीन आकार हो दिला नवीन आकार हो दिला जगी गाजली गाथा माझी जन्मठेप व कमला जगी गाजली गाथा माझी जन्मठेप व कमला हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला हिंदुत्वाचा भगवा झेंडा
भक्तीचा हा गाभा आमच्या अयोध्या नगरी झाला, अयोध्या नगरी झाला, अयोध्या नगरी झाला. जयता हा राम माझ्या मंदिरी हो आला, माझ्या मंदिरी हो आला, माझ्या मंदिरी हो आला. जय सिया राम नाद हा दुमला, जय सिया राम नाद हा दुमला. हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला, हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला, हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला. जो तो फोडू पाहू लागला या जाती भेदाला, या जाती भेदाला, या जाती भेदाला. प्रत्युत्तर देण्याकरिता मिशन सिंदूर हा घडविला, मिशन सिंदूर हा घडविला, मिशन सिंदूर हा घडविला. लढले ते शूरवीर प्राण हो लावूनी पणाला, लढले ते शूरवीर प्राण हो लावूनी पणाला. हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला, हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला, हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला. धर्मरक्षणासाठी आमचा हिंदू हो जागला, धर्मरक्षणासाठी आमचा हिंदू हो जागला. हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला, हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला, हिंदुत्वाचा भगवा झेंडा गगनी हो झळकला. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. प्रेम भाव पूजा अर्चा वाव पूजा अर्चा वाव सर्व जाणा देवासी तो पुरे
पम पगम धप धम पगम गरे गरे सा निरे गरे सा मगरे गरे सा पम गम पद पम गम पद पम गम गप मद पम गम निध पम गरे गम पम गरे गरे सा गम धनि सा एकांजना तनी हाची पै विश्वास सर्व भावे दास सर्व भावे दास सर्व भावे दास होईन त्याचा देवासी तो पुरे एक प्रेम भाव देवासी तो पुरे एक प्रेम भाव पूजा अर्चा पूजा अर्चा सर्वदाना देवासी तो पुरे एक प्रेम भाव देवासी तो पुरे एक प्रेम भाव देवासी तो पुरे एक प्रेम भाव पांडुरंग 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 विठ्ठला माय आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी पाच रंगांचा शृंगार करुनी पाच रंगांचा शृंगार करुनी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत गगनी चांदणी लखलखित गगनी चांदणी लखलखित ऐका तिची बात मंथन करिता होती दारात धरुनी कृष्णाचा हात आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी दुसरी गवळण भोळी भाळी भोळी भाळी भोळी भाळी रंग हळदी हुन पिवळी रंग हळदी हुन पिवळी पिवळा पितांबर नेसून आली पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी अंगी बुटेदार चोळी एक लहान तनू मरकवली जशी चाफ्याची गळी हो आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी तिसरी गवळण रंग काळा
काळे का जळले उनी डोळा काळे का जळले उनी डोळा रंगाचा साबळा रंगाचा साबळा काळीगर सोडीने मुनी गळा काळीगर सोडीने मुनी गळा आली राजस बाळा आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी चवती गवळण रंगला चवती गवळण रंगलाल चवती गवळण रंगलाल चवती गवळण रंगलाल लाल लाल ही लाल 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 ही लाल कपाळी कुंकूची लाल भांगी भरुनी गुलाल भांगी भरुनी गुलाल मुखी विडा रंग लाल जसे डाळीचे फूल आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी पाचवी गवळण हिरवा हिरवा रंग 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 अवघा झाल्या रंग अवघा झाल्या रंग फुगडी खेळता कृष्णा संग फुगडी खेळता कृष्णा संग जसे अरशिता जडिले भिंग जसे अरशिता जडिले भिंग हिरव्या काकणाचा पहारंग एकनाथ अभंग आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी पाच रंगाचा शृंगार करुनी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी आल्या पाच गवळणी पाच गवळणी पाच गवळणी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
धन्यवाद. हॅलो हॅलो धन्यवाद. यानंतर या ठिकाणी सादरीकरणासाठी सज्ज होत आहेत महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी व असतील प्रसाद आंबडोसकर. तत्पूर्वी या मंडळाचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी विनंती करतो हनु गावडे, साई परब, संजय केणी, रोहनजी सावंत, दादाजी ठुंबरे आणि शेखरजी तुळसकर या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण एकत्रित सगळ्यांनी यावं आणि या मंडळाचं ऋण व्यक्त करावं. विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली ठाणे नागेश सावंत या ठिकाणी यांचं सादरीकरण आपण ऐकलं. प्रत्येक संघ सुंदर असं सादरीकरण करतोय आणि या स्पर्धेतला शेवटचा संघ तुमच्यासमोर सादरीकरणासाठी सज्ज होतोय. महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी बुवा आहेत प्रसाद आंबडोसकर. तत्पूर्वी सर्व या सदस्यांचं आपण त्यांच्या बुवांचं आपण कौतुक करणार आहोत. सन्माननीय हनु गावडे, सन्माननीय साई परब, सन्माननीय संजय केणी, सन्माननीय रोहन सावंत, सन्माननीय दादा ठुंबरे, सन्माननीय शेखर तुळसकर आणि सन्माननीय मंदार तुळसकर यांनाही विनंती असेल की आपण या मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये सहभागी व्हावं आणि या ठिकाणी या ठाण्याहून आपल्यासाठी आलेल्या विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली त्यांचे बुवा आणि त्यांच्या सगळ्या कलाकारांचं या ठिकाणी कौतुक करावं. विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली ठाणे बुवा नागेश सावंत आणि त्याचबरोबर पखवाज वादक ज्ञानदीप परब यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. एकदा या मंडळासाठी जोरदार टाळ्या मित्रांनो झाल्या पाहिजेत. या दुसऱ्या दिवसातील शेवटचा संघ तुमच्या समोर कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून जगभरामध्ये या स्पर्धेचं चित्रीकरण होतंय. या स्पर्धेतले अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत जात आहेत. अयोध्या नगरी झाला, अयोध्या नगरी झाला, जयता हा राम माझ्या मंदिरी हो आला, माझ्या मंदिरी हो आला, माझ्या मंदिरी हो आला. यानंतर पखवाज वादक ज्ञानदीप परब यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतो. पखवाज वादक ज्ञानदीप परब यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. 2 दिवस चालणारे हे आनंददायी सोहळा आता शेवटच्या भजनाने समारोपाकडे येईल आणि त्यानंतर परीक्षेच्या स्पर्धेचा लेखाजोगा. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्ञात अज्ञात व्यक्तीनं सहकार्य केलं आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला त्या सगळ्यांचेच पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आणि सादरीकरणासाठी विनंती करतो. महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी जिल्हा आहे सिंधुदुर्ग राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेतलं शेवटचं समारोपीय भजन आपल्यासमोर सादर होतंय. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि तुमची उपस्थिती हेच खऱ्या अर्थाने या स्पर्धेची यशस्वीता आहे असं आम्हाला वाटतं आणि त्यामुळे मायबाप रसिक तुमच्यासाठी सुद्धा मला या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते. स्पर्धा म्हटली की नियम आले, नियोजन आलं आणि स्पर्धा जरी 2 दिवसाची असली तरी नियोजनामागे अनेक दिवस असतात. त्यामुळे आपण वैभव होडावडेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी एकदा टाळ्यांचा गजर करूया ज्याने खूप सुंदर अशा प्रकारचं आयोजन केलं. माझ्या मोबाईलच्या माध्यमातून अनेकांचे सुंदर आयोजनाचे या ठिकाणी रिप्लाय येत आहेत. अनेक प्रेक्षक या ठिकाणी बघतायत. अर्थात प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोकणसात लाईव्हच्या दोन्ही त्यांचे जे सहकारी आहेत त्या दोघांनी आम्हाला जी मदत केलेली आहे त्याबद्दल त्यांचं सुद्धा म्हणावं तेवढं कौतुक. खरं तर आपली संस्कृती म्हणून आपण भजनाकडे बघतो आणि भजनाच्या माध्यमातून संतांचे विचार समाजापर्यंत पोचवण्याचं काम या भजनातून होत असतं आणि हे विचार पोचवण्यासाठी आपण प्रत्येकानं जी तळमळ घेतलेली आहे, जो वसा घेतलेला आहे त्या वशामध्ये स्वार्थ नाही आहे, तो निस्वार्थ वसा आहे. आणि असं म्हटलं जातं की मुखानं घेतलेलं नाम आणि निस्वार्थीपणे केलेलं काम हे नेहमी परमेश्वराच्या चरणावर जाऊन पोचतं आणि त्याची पोच पावती परमेश्वर आपल्याला कधी ना कधी मिळत असतो. या स्पर्धेतील शेवटचं भजन
महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी बुवा प्रसाद आंबडोसकर आणि त्यांच्या वादक कलाकारांसह सगळ्यांना सादरीकरणासाठी शुभेच्छा. मायबाप रसिकांना विनंती आहे, या ठिकाणी जो लकी ड्रॉ आहे त्याचं जे काही भाग्यवान विजेते आहेत ते आपण लगेचच या ठिकाणी डिक्लेअर करणार आहोत. तुमच्यातला एखादा भाग्यवान विजेता असू शकतो आणि त्याला रंगमंचावर या ठिकाणी गौरवलं जाऊ शकतं. त्यामुळे आशावादी राहायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर या स्पर्धेमधील अंतिम विजेता कोणाने कोणत्या संघानं या स्पर्धेतलं पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे तोही निकाल आपल्यासमोर या ठिकाणी लगेचच जाहीर केला जाईल. त्यामुळे रसिक मायबापांना विनंती आहे की आपण जसं सहकार्य केलात तसं सहकार्य याही पुढे अपेक्षित. मनपूर्वक धन्यवाद आणि बुवांसह त्याच्या मंडळाला सादरीकरणासाठी शुभेच्छा.
Halo. Halo. Hello. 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 Hal. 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 Hello. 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 पेटीचं कोमी करा Hello. जरा इफेक्ट द्या Hello. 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 हॅलो हॅलो सर चालू करा
जा जा ठिकाणी मन जाज माझे जा जा ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे मी ठेवितो मस्तक जा ठिकाणी मी ठेवितो मस्तक जा ठिकाणी मी ठेवितो मी ठेवितो मस्तक जा ठिकाणी मी ठेवितो मस्तक जा ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज श्री सिद्धिविनायक गणपती गजानन महाराज श्री देवरवळनाथ महाराज महापुरुष महाराज श्रीदेव घोडदेश्वर महाराज श्री देवरवळनाथ महाराज हरी हर हर महादेव बजरंग बली हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय गरे सरे स गम पम गम पनि ध पम प गम पम गम गरे स गम गरे स गम गरे हरि जय जय सा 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 नि सा ध नि प ध म प गम नि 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 ध नि प ध म प गम रे ग प प प म प गम रे ग सा रे स गम पम गम पनि स गम पम गम पनि स गम पम
गम पनि सा सा हरी जय जय सा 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 ग रे सा नि सा प प प प प प नि ध प म प ग ग ग ग ग ग म ग रे सा रे सा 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 ग रे सा नि सा सा ग म प नि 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 सा हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरि राजा राम राजा राम कृष्ण हरि हरि राजा राम राजा राम कृष्ण हरि हरि जय जय राम जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी रवी हरी मुरारी हरि सावळे राम राम कृष्ण हरि रवि हरि मुरारी हरि सावळे राम राम कृष्ण हरि रवि हरि मुरारी हरी सावळे हरि सावळे राम राम कृष्ण हरि रवि हरि मुरारी हरि सावळे राम कृष्ण हरि रवि हरि मुरारी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा साजकारी राधे श्याम मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी राधे श्याम मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी राधे श्याम मुकुंद मुरारी हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण
pani da pa ma pa ga ma ga ri sa ga ma ga ri hare de de sa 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 ni sa da ni pa da ma pa ga ma ni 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 da ni pa da ma pa ga ma ri ga pa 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 ma pa ga ma ri ga sa re sa ga ma pa ni sa ga ma pa ni sa ga ma pa ni sa sa hare de de sa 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 ga re sa ni sa pa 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 ni da pa ma pa ga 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 ma ga re sa re sa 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 ga re sa ni sa ga ma pa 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 ni sa Hari Jai Jai Ram Jai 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 Ram Hari Jai Jai Ram Jai Jai Ram Hari Jai Jai Ram Hari Jai Jai Ram Hari Jai Jai Ram पावले गुजिरी कोवळी पावले गुजिरी कोवळी हो गोवळी पावले गुजिरी कोवळी श्याम सुंदर मूर्ती विटे भरी साजी श्याम सुंदर मूर्ती विटे भरी साजी श्याम सुंदर मूर्ती विटे भरी साजी पावले गोरी कोवळी पावले गोरी कोवळी श्याम सुंदर मूर्ती विटे भरी साजी श्याम सुंदर विटे भरी पावले गोजिरी कोवळी पावले गोजिरी पावले गोजिरी कोवळी श्याम सुंदर मूर्ती विटे भरी साजी श्याम सुंदर मूर्ती विटे भरी साजी श्याम सुंदर मूर्ती विटे भरी साजी ध्वजवज्रा कुशचिने विरविती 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 कटी धरिले कर अनुपम्य शोभती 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 पावले गोजिरी
धाम सुंदर विटेवरी साजिली पाऊले गोरी पाऊले पाऊले गोरी गोवळी धाम सुंदर पुण्यवंत महाराष्ट्र देश हा भूमी शिवबाची पुण्यवंत महाराष्ट्र देश हा भूमी शिवबाची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची पुण्यवंत महाराष्ट्र देश हा भूमी शिवबाची पुण्यवंत महाराष्ट्र देश हा भूमी शिवबाची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची पुण्यवंत महाराष्ट्र देश हा भूमी शिवबाची पुण्यवंत महाराष्ट्र देश हा भूमी शिवबाची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची हर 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 महादेव मंत्र नाही भूमी झाली पावन ही झाली पावन ही भूमी झाली पावन मंत्र ऐकता भीतीने हा थर थर कापे यौवन थर थर कापे यौवन थर थर कापे यौवन निष्ठा पाहिली या भूमी निष्ठा पाहिली या भूमी निष्पळल्याच्या बाजीची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची पायदळी तुडविण्यासही ना कोणाच्या मर्जीची अवघ्या भूलोकी गाजे शिवरायांची गर्जना शिवरायाची गर्जना शिवरायाची गर्जना माहे सोडूने शत्रुही प्राणाची हो याचना प्राणाची हो याचना प्राणाची हो याचना थोर भूमीचा थोर मनाचा राजा तो महान राजा तो महान राजा तो महान गरिबाच्या झोपडीत मिटवितो तहान मिटवितो तहान मिटवितो तहान छत्रपतीची गादी तयाला नित्य कशी शोभली नित्य कशी शोभली नित्य कशी शोभली सौभाग्याने मुलकालाही त्याची छाया लाभली त्याची छाया लाभली त्याची छाया लाभली कोंढाण्याच्या गुहेतल्या कोंढाण्याच्या गुहेतल्या शिरणाऱ्या तानाजी
विठ्ठल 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 रखुमाई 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 विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई पांडुरंग हरी जय जय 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 पांडुरंग हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी घरे घरे मुखी नाम घरे घरे मुखी नाम करी घरोनिया प्रेम करी घरोनिया प्रेम करी घरोनिया प्रेम घरे घरे मुखी नाम घरे घरे मुखी नाम करी करुणिया प्रेम करुणिया प्रेम करी करुणिया प्रेम घरे घरे मुखी नाम घरे घरे मुखी नाम करी करुणिया प्रेम करी करुणिया प्रेम करी करुणिया प्रेम माझा आहे भोळा बाप माझा आहे भोळा बाप माझा आहे भोळा बाप घे तुमचा हरोनी
घ्यारे घ्यारे मुक्ती नाम अंतरी करुणिया प्रेम करुणिया प्रेम अंतरी करुणिया प्रेम आपुलिया नामासाठी आपुलिया नामासाठी आपुलिया नामासाठी आपुलिया नामासाठी आपुलिया नामासाठी धावे संकटी लवलाही धावे संकटी लवलाई धावे संकटी लवलाई धावे संकटी लवलाही ह्यारे ह्यारे मुक्ती नाम ह्यारे ह्यारे मुक्ती नाम अंतरी करुणिया प्रेम अंतरी करुणिया प्रेम अंतरी करुणिया प्रेम घ्यारे घ्यारे अनुभव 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 कान्हो पात्रेचा माधव पातेचा माधव कान्हो पातेचा माधव कान्हो पात्रेचा माधव ह्यारे ह्यारे मुक्ती नाम ह्यारे ह्यारे मुक्ती नाम अंतरी करुणिया प्रेम अंतरी करुणिया प्रेम अंतरी करुणिया प्रेम घ्यारे घ्यारे मुक्ती नाम मुक्ती नाम घ्यारे घ्यारे मुक्ती नाम अंतरी करुणिया प्रेम अंतरी करुणिया प्रेम करुणिया प्रेम तुझ्या मुरलीचे गुण तुला शिकविले कोणी
तुझा मुरलीचे गुण तुला शिकविले कोणी गोपी विचारता विसरला विणी रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी हरी तुझी मुरली रे तुझ्या मुरलीचे गुण तुला शिकविले कोणी तुझ्या मुरलीचे गुण तुला शिकविले कोणी विचारता विसरल्या वेणी गोपी विचारता विसरल्या वेणी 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 रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी तुझा मुरलीचा ध्वनी तुझा मुरलीचा ध्वनी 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 तुझा मुरलीचा ध्वनी तुझा मुरलीचा ध्वनी आम्ही ऐकोनी या गाणी आम्ही ऐकोनी या गाणी आम्ही ऐकोनी या गाणी गोपी विपरीत झाल्या होलिनी गोपी विपरीत झाल्या होलिनी देणी देणी रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी मुरली रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी मध्वनाथ मुनी पुण्यवंता मध्वनाथ मुनी पुण्यवंता मी मध्वनाथ मुनी पुण्यवंता मी मध्वनाथ मुनी पुण्यवंता मी मध्वनाथ मुनी पुण्यवंता मी लोकलतेवरी जोडिले पाणी लोकलतेवरी जोडिले पाणी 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 रे घर घे हरी तुझी मुरली रे घर घे हरी तुझी मुरली रे घर घे हरी तुझी मुरली रे घर घे तुझ्या मुरलीचे गुण तुला शिकविले कोणी तुझ्या मुरलीचे गुण तुला शिकविले कोणी विचारता विसरल्या वेणी गोपी विचारता विसरल्या वेणी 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 रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी हरी तुझी मुरली रे घर घेणी हरी तुझी मुरली हरी तुझी मुरली हरी तुझी मुरली रे घर घेणी ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. हॅलो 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 धन्यवाद धन्यवाद. महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी बुवा आहेत प्रसाद आंबडोसकर. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून बुवा सहित त्यांच्या वादकांचा आणि इतरांचं कौतुक करूया. मी विनंती करतो सन्माननीय पप्पू सावंत, सन्माननीय दिलीप नाईक, सन्माननीय बंड्या होडावडेकर, राजू अरमारकर, सुनील परब आणि बाबू पांगम या सर्व मान्यवरांनी कृपया रंगमंचावर यावं. पप्पूजी सावंत, दिलीपजी नाईक, बंड्याजी होडावडेकर, राजूजी आरमारकर, सुनीलजी परब आणि बाबूजी पांगम, आपणाला विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक रंगमंचावर यावं आणि या ठिकाणी या मंडळाचा आपल्या शुभ हस्ते यथोचित सन्मान व्हावा. आजच्या दिवसातलं आणि स्पर्धेतलं शेवटचं भजन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पिंगोळी या गावामधील महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी जिल्हा सिंधुदुर्ग यांनी या ठिकाणी संपन्न केलेला आहे. पिंगोळी म्हटलं की राहुळ महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही पावनभूमी आणि या भूमीतून आलेले हे सगळे कलावंत, त्यांचं आपण या ठिकाणी कौतुक करणार आहोत. मित्र हो, सुधीरजी झाटे पुरस्कृत उत्स्फूर्त बक्षीस महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी कुडा पखवास वादनासाठी प्रथमेश राणे. तर या ठिकाणी जो बुवांनी गजर सादर केला त्या गजरासाठी सुद्धा एक बक्षीस आलेलं आहे. बुवांचं आणि त्यांच्या सगळ्या साथीदारांचं सागर जाधव न्हावेली यांच्याकडून बुवांच्या गजरासाठी बक्षीस आलेलं आहे. आपण एकदा जोरदार टाळ्या त्या दात्यासाठी मारूया की ज्याने खऱ्या अर्थाने बुवांच्या गजराचा आस्वाद घेता. मी विनंती करतो सर्व मान्यवरांना की आपण बुवा प्रसाद आंबडोसकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी कौतुक करावं. भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाप्रीत्यर्थ पांडुरंग हरी जय जय भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाप्रीत्यर्थ राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेचा बक्षीस समारंभ आपण अगदी काही वेळातच या ठिकाणी संबंध करतो आहोत. तत्पूर्वी आपण बुवांना या ठिकाणी गजराबद्दलचं बक्षीस देऊन गौरवतो आहोत. अत्यंत सुंदर 2 दिवस चाललेली ही राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा या ठिकाणी समारोपाकडे जाते आहे. सर्व कार्यकर्ते लगबगीनं रंगमंचाचा ताबा घेत आहे. या ठिकाणी कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत ही स्पर्धा पोचते आहे. मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. खरं तर आपल्या जिल्ह्यात काय घडतं हे जनसामान्यांपर्यंत पोचवणं गरजेचं आहे आणि ते चोख काम या ठिकाणी मीडियाचे लोक आणि मीडिया करताय. त्यामुळे खरंच कोकणसात लाईव्हच्या या दोन्ही
कर्मचाऱ्यांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया, कारण आतापर्यंत ते आपल्याला आपल्याबरोबर सातत्याने साथ देत आहेत. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी परिश्रम घेतले त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत आणि खरंच त्यांचे सुद्धा आभार. आणि आपण रसिक अगदी बरेच वाजलेले आहेत आणि तरीही पण आपण या स्पर्धेचा निकाल काय असेल, कोणाच्या खात्यात जास्त अशा प्रकारचे गुण असतील आणि कोण या स्पर्धेचा भाग्यवान विजेता असेल याचा सुद्धा आपण शोध घेणार आहोत. वैभवजी होडावडेकर आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेचा समारोह आपण 2 दिवस अनुभवतो आहोत. अगदी सिंधुदुर्गच जिल्हा नाही तर महाराष्ट्रामधील नामांकित संघ या स्पर्धेसाठी दाखल झालेले आहेत. यामधील मुंबई असेल, रायगड असेल, अलिबाग असेल, त्याचबरोबर रत्नागिरी असेल, डोंबिवली, ठाणे असेल, असे संघ या ठिकाणी आपल्याला सादरीकरण करताना बघायला मिळाले. आणि खऱ्या अर्थाने सादरीकरण काय असतं आणि कसं केलं पाहिजे हे आपल्याला या अनुषंगाने बघायला मिळालं. मी पुनश्च एकदा या मंडळाचं सुद्धा धन्यवाद व्यक्त करेन की असं म्हटलं जातं की नेत्याचा एक पाय व्यासपीठावर आणि दुसरा पाय समाजाच्या कडे असणं गरजेचं आहे. समाजामधले प्रश्न, समाजातल्या व्यथा वेदना नेत्यानं जाणणं गरजेचं आहे आणि हे जाणत असताना समाजातली जी सांस्कृतिक चळवळ आहे ती सांस्कृतिक चळवळ पुढे नेण्याचं काम नेत्याला करणं गरजेचं आहे. आणि तशा प्रकारची कामगिरी या ठिकाणी आपल्या रवींद्रनाथ चव्हाण साहेब आपल्याला करताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त सादर होत आहेत आणि ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. मित्र हो, या जेव्हा आपण महाराष्ट्राचा आणि भारताचा विचार करतो तेव्हा विशेष करून भारतामध्ये 2 महापुरुष असे होऊन गेले की त्यांनी पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण व्यापून टाकलेलं आहे. आणि या 2 महापुरुषांशिवाय भारतीय संस्कृती पूर्णच होऊ शकत नाही. ते 2 महापुरुष म्हणजे राम आणि कृष्ण. राम आणि कृष्ण यांचा जर आपण अभ्यास केला तर या दोन्ही महापुरुषाने शत्रूच्या गोटात जाऊन शत्रूचा पराभव केला. रामाला तर आपण मर्यादा पुरुषोत्तम राम असं म्हणतो. या रामाने वनवास स्वीकारला, पण वनवास स्वीकारताना सुद्धा त्याने क्षत्रिय धर्म कधीही टाकला नाही. जेव्हा जेव्हा दुष्ट दिसतील तेव्हा तेव्हा त्यांच्या बरोबर 2 हात करण्याचं धारिष्ट या प्रभू रामचंद्राकडे होतं. स्वतःची सेना नसताना सुद्धा वानर सेनेला सोबत घेऊन त्यांनी खऱ्या अर्थानं लंकेला पराभूत केलं. आणि रावण हा पंडित असून सुद्धा त्याला पाणी पाजलं. तो मर्यादा पुरुषोत्तम राम. आणि दुसरा म्हणजे भगवान कृष्ण, ज्याने कुरुक्षेत्रावर गीता सांगितली, पार्थाला संदेश दिला, जीवन कसं जगायचं असतं आणि या जीवनाकडे कसं बघायचं असतं. अशा कृष्णाची जेव्हा आपण यशोगाथा बघतो तेव्हा अत्यंत लहानपणीच म्हणजे अर्भक असताना त्याला आईबाप सोडावे लागले. तिथून त्याचा प्रवास गोकुळात झाला. गोकुळात काही दिवस राहिला. त्यानंतर त्याने गोकुळ सोडलं, वृंदावनात आला. वृंदावनामध्ये राधेबरोबर रमला. त्यानंतर मथुरेत गेला. सातत्याने त्याने आपापली कार्यक्षेत्र सोडली आणि तो पुढे गेला. आणि कृष्णचरित्र तुम्हाला हेच शिकवतं की तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर एकाच जागेवर जास्त काळ न थांबता स्वतःचा भवितव्य शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कृष्ण म्हटलं की आपल्याला राधा आठवते, पण राधेचा त्याग, कृष्णाचा विरह हा खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यामुळे कृष्ण या शब्दाचाच अर्थ आहे जो कधीही कुणाला कळला नाही तो कृष्ण. आणि त्यामुळे कृष्ण शोधण्यामध्ये आयुष्य गेलं तरी कृष्ण काही सापडत नाही. अशी राम आणि कृष्ण ही 2 दैवत ज्याने संपूर्ण भारत आडवा आणि उभा व्यापलेला आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण वारकरी संप्रदायाचा अभ्यास करतो तेव्हा वारकरी संप्रदायामध्ये अशी काही नावं आपल्याला आढळतात ज्या नावांच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचा शोध घेऊ शकतो. अगदी आपण बघितलं असणार की सुरुवातीपासून प्रत्येक जण ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत होता. ज्ञानोबा तुकोबा हे 2 महापुरुष आहेत जे खऱ्या अर्थाने ज्यांनी समाजाला अधिष्ठान मांडलं. हे अधिष्ठान भक्तीचं होतं, हे अधिष्ठान नीतिमत्तेचं होतं, हे अधिष्ठान शैक्षणिक उत्थापनाचं होतं. आणि त्यामुळे या दोन्ही महापुरुषांचा जयघोष केल्याशिवाय आपली भजन परंपरा पुढे जात नाही. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही फक्त नावं नाही आहेत भावंडांची. तर निवृत्ती
ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही स्थित्यांतर आहेत मनाची. निवृत्ती, जेव्हा मनाचा अहंकार निवृत्त होतो तेव्हा ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग सोपान म्हणजे सोपा होतो, आणि ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग सोपा झाला की आपण मुक्त होतो, तो म्हणजे या षडरिपूपासून. अशा प्रकारची ती स्थित्यांतर आहेत. खरं तर बोलायचं झालं तर खूप काही बोलण्यासारखं आहे. अगदी आपण काही वेळातच या लेखाजोगाकडे वळणार आहोत. आपल्या एका ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेचं यशस्वी आयोजन करत, हे आयोजन किती सुंदर प्रकारे करता येतं याचा वस्तुपातच जणू या तुळस गावाने, विशेष करून वैभवजी होडावडेकर आणि त्यांच्या या सगळ्या सहकार्याने किंवा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस चाललेल्या या भजन स्पर्धेमध्ये जवळपास 13 संघ सहभागी झालेले होते, आणि या 13 संघांनी आपलं दमदार सादरीकरण केल्यानंतर परीक्षकांचा लेखाजोगा यासमोर आपल्याला बघायला मिळेल. जर आपण रंगमंचाचं निरीक्षण केला तर रंगमंचावर माझ्या उजव्या बाजूला विठुरायाची आपल्याला मूर्ती दिसते आहे. या विठुरायाच्या मूर्तीकडे बघितल्यानंतर सगळं सुख दुःख आपल्याला नाहीसं होतंय. तर ज्या विठुरायानं संपूर्ण जगाला आपलं वेड लावलं त्याचा रंग काळा आहे, आणि काळा रंग हे शेतकऱ्याला सगळ्यात जवळचा असणारा रंग आहे, आणि विठुराया हा शेतकऱ्यांचं असणारं ते दैवत आहे. त्याच्या आपण हाताकडे बघितलं तर त्याचे हात कटीवर आहेत, कमरेवर आहेत. त्याच्या डोळ्याचं आपण निरीक्षण केलं तर त्याने समचरणी दृष्टी पाहिलेली आहे, त्यांचे डोळे थोडेसे मिटलेले आहेत. संकटाकडे बघत असताना समचरण दृष्टीने जर आपण बघितलं तर संकट सुद्धा नाहीशी करता येतात, असंच जणू काही संदेश हा विठोबा आपल्याला देतोय. आणि अखिल महाराष्ट्राचं दैवत म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. अनेक वाऱ्या आषाढीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. लाखोंचा समुदाय असतो. सुख दुःखाचा विसर पडतो. परमार्थ संसार हे बाजूला ठेवले जातात. स्त्री पुरुष भेद हा विसरला जातो. फक्त असतं ते माऊली माऊली विठूची माऊली एवढाच फक्त जयघोष असतो. असा हा समृद्ध महाराष्ट्र आणि समृद्ध महाराष्ट्राची ही समृद्ध परंपरा आपण या ठिकाणी जोपासत आहोत. भजन संस्कृतीच्या माध्यमातून या संताधिकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जे अभंग आहेत ते अभंग आपण ओठावर या ठिकाणी आणण्याचं काम करतोय. मृदंगाच्या टाळाच्या गजरामध्ये त्या अभंगाचा आपण पारायण करतो आहोत. आणि खऱ्या अर्थाने समाज प्रबोधनाचं मार्ग असणारं हे भजन आज स्पर्धेच्या रूपानं तुमच्या समोर येत आहे. स्पर्धेला परीक्षक म्हणून वेंगुर्ल्याचे सुपुत्र दिप्तेश मेस्त्री बुवा आणि मनीष तांबोजकर हे दोन्ही आपल्याला काम पाहत आहेत. अगदी काही वेळातच या ठिकाणी स्पर्धेचा लेखाजोगा तुमच्या समोर सादर केला जाईल. रसिक मायबापांनी 2 दिवस जे आम्हाला सहकार्य केलं, तुमच्यामुळे कार्यक्रमामध्ये शोभा आली, तुमच्यामुळे कार्यक्रमाला अधिक उंची गाठली असं म्हटलं तर कदाचित वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर संगीत क्षेत्रातलं ज्येष्ठ नाव म्हणून जया गोरे काकांकडे बघितलं जातं. ग्रामीण भागातून त्यांची चाललेली सफर ही निश्चितच अनेकांना प्रेरणा देणारी आहे. थांबला तो संपला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या खात्यामध्ये एक कर्मचारी म्हणून नोकरी करत असताना दुसऱ्यासाठी जगता येतं का असा विचार त्याने केला, आणि अनेकांसाठी त्याने मत्तीचा हात दिला. पण त्यांचं संगीत त्यांना झोपू देत नव्हतं, आणि सातत्याने त्यांच्याकडून संगीताची सेवा घडली. कुठेही संगीत कार्यक्रम असतील, नाट्य स्पर्धा असतील, त्याही स्पर्धेमध्ये त्यांनी सातत्याने परीक्षणं केली. आणि अशी ही कर्तृत्ववान लोकांची भूमी म्हणून सुद्धा या भूमीकडे बघितलं जातं. आणि अशा या भूमीमध्ये आपल्याला या राज्यस्तरीय संगीत भजन स्पर्धेचा एक अत्यंत सुंदर आणि देखणा सोहळा आपल्याला संपन्न करता आला. आणि आपण अगदी काही वेळातच बक्षीस वितरणाकडे जाणार आहोत. कोण जिंकला आणि कोण हरला हे महत्त्वाचं नसतं, प्रयत्न करणं खूप गरजेचं असतं. कोलंबस जेव्हा नौकानयन करायला निघाला तेव्हा त्याचे सहकारी सांगत होते की मागे फिर मागे फिर, पण कोलंबस मागे फिरलाच नाही. तो सतत पुढे पुढे जात गेला आणि त्यातूनच नव्या नव्या प्रदेशाचा शोध त्याला लागला. त्यामुळे जिंकणं म्हणजे नेहमी पहिलं येणं नाही, तर जिंकणं या शब्दाचा अर्थ आहे दुसऱ्या वेळेपेक्षा आता काहीतरी चांगलं करणं, आणि ते करणं खूप काळाची गरज आहे. त्यामुळे कोण जिंकलं आणि कोण हरलं हे खूप महत्त्वाचं नसतं. आणि या अंकांच्या
या जंजाळात माणसानं कधीच पडायचं नसतं. अंक नेहमी फसवे असतात आणि ते नेहमी फसवत असतात. आपल्याला आनंद घेता येतो का, आपल्याला आनंद देता येतो का, हा महत्त्वाचा विषय आहे. स्पर्धेच्या माध्यमातून रसिकांना आनंद देणं, त्यांच्या मनामध्ये असलेल्या ज्या आकांक्षा आहेत त्या पूर्ण करणं, आणि हे काम कलावंतांनी करायचं असतं. आणि त्यातूनच आपल्याला आपलं ध्येय गाठता येतं. असे अनेक लोक होऊन गेले, असे अनेक महात्मे होऊन गेले, असे अनेक महापुरुष होऊन गेले की ज्यांना स्वतःचं जगणं समजलं. मंगेश पाडगावकरांच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, गाणं मनापासून म्हटलं पाहिजे, असं हे ज्यांच्या कविता अजरामर झाल्या त्या मंगेश पाडगावकरांचं गाव म्हणून सुद्धा, त्या गावाला सुद्धा कवितेचं गाव म्हणून ओळखलं जातं. या वेंगुर्ल्याने अनेक रत्न दिलेली आहेत. ज्यांना सनी म्हणून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ओळखलं जाते ते सुनील गावस्कर सुद्धा याच लाल मातीमध्ये जन्माला आले. मंगेश पाडगावकर असतील, ययाती कादंबऱ्या लिहून मराठी साहित्य अजरामर करणारे वि स खांडेकर असतील, अशी अनेक दैदिप्यमान लेकरं या भूमीमध्ये जन्माला आली. तुम्ही किती वाढलात हे खूप महत्त्वाचं नसतं, तर तुम्ही तुमच्या भूमीबरोबर किती एकरूप झालात हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्याला ज्यांना हे कळतं की माझं एकरूपपण, माझं माझ्या भूमीमध्ये असलेलं आपलेपण, ती लोक खूप मोठी होतात आणि ते मोठेपण जपत आपण पुढे जायचं असतं. जिंकलात म्हणून माच करायचा नसतो आणि हरलात म्हणून खचून जायचं नसतं. हरणं जिंकणं हा क्षणाचा खेळ असतो आणि तो खेळ खूप महत्त्वाचा असतो. कारण जंगलामध्ये डरकाळी फोडणारा वाघ सुद्धा तलावावर पाणी मान खाली घालून पितो, खाली घेऊन पितो. आणि मेडल जिंकणारे ऑलिम्पिकपटू सुद्धा आपले मेडल मान खाली घालूनच मेडल स्वीकारत असतात. आणि हेच यश असतं, ते तुम्ही कसं स्वीकारता त्याच्यावर तुमचं पुढचं भवितव्य असतं. अगदी काही वेळातच या ठिकाणी स्पर्धेचा लेखाजोगा तुमच्या समोर मांडला जाईल. मित्र हो, मित्र हो, स्पर्धा म्हटली की नियोजन आलं, अनेक जबाबदाऱ्या आल्या. स्पर्धेची यशस्वीता झाली की आपण सुटकेचा निश्वास टाकतो. लोक तुमच्या आयोजनाबद्दल व्यक्त होत असतात. रसिक म्हणून आपण टाळ्या वाजवतो, दाद देतो. रसिक म्हणून ते तुमचं कर्तव्य आहे आणि तुम्ही ते पार पाडत असतात. पण जेव्हा स्पर्धा भरवायची असते त्या स्पर्धेमागे अनेक न दिसणारे हात असतात आणि त्या न दिसणाऱ्या चेहऱ्यांना तुमच्यासमोर आणण्याचं काम आयोजक या नात्याने लोकांना करावं लागतं. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं त्यामध्ये भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब, भाजपाचे उपाध्यक्ष संदीप गावडे साहेब, त्याचबरोबर युवा नेते विशालजी परब साहेब, त्याचबरोबर जिल्हा बँकचे विद्यमान अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब. या स्पर्धेसाठी महत्त्वाचं सहकार्य करणारे अरविंदजी नाईक, मिलिंदजी तुळसकर, विनोदजी राऊळ, ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर, सन्माननीय नखमजी राजे भोसले, आनंदजी तांडेल, त्याचबरोबर साईप्रसाद नाईक, सन्माननीय बाळू देसाई,
विजयजी रेडकर, प्रेक्षकांच्या भोजनाची व्यवस्था करणारे श्री विनोद राऊळ आणि ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मी ऋण व्यक्त करतो. ज्यांनी या ठिकाणी भजन मंडळ सरवण्यासाठी विशेष सहकार्य केलं त्यांचंही नावं आणि त्यांचंही ऋण व्यक्त करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. यामध्ये मुंबईमधून गोविंद दळवी साहेब, त्याचबरोबर संतोष शिरसेकर रत्नागिरी, त्यानंतर बुवा संतोषजी कानडे, गुरुकुल शिक्षण संस्थान हवेली, पुरुषोत्तम परब, सूरज परब आणि संजय केणी. आपण या सगळ्या लोकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांची कृतज्ञता व्यक्त करूया, त्यांच्यासाठी आभार त्यांचे मानूया. ज्याने ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी मदत केली त्या सगळ्या ज्ञात अज्ञात यांचं मनपूर्वक मी ऋण व्यक्त करतो. आणि या ठिकाणी परीक्षकांचा रिझल्ट झाला असेल तर परीक्षकांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठाकडे यावं. संतोषजी गावडे, सरपंच पेंडूर, आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठाकडे यावं आणि स्थानपन्न व्हावं. सुधीरजी झाटिये साहेब, आपल्याला सुद्धा विनंती असेल. सन्माननीय जया गोरे, संगीतज्ञ सामाजिक कार्यकर्ते, आपल्याला विनंती आहे आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. बाळा राऊळ, सामाजिक कार्यकर्ते, बाबा राऊळ सामाजिक कार्यकर्ते, आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा मांदियाळी सहभागी व्हावं. संदीपजी पेडणेकर, नाना राऊळ सामाजिक कार्यकर्ते, दीप्तेश मिस्त्री, त्याचबरोबर दुसरे परीक्षक मनीष तांबोस्कर, हनु राऊळ देवस्थानचे मानकरी, सागर सावंत पोलीस पाटील, पिंट्या राऊळ बूथ प्रमुख, प्रमोदजी गोळम, तेजल कुंभार, भाऊ नाईक माजी सरपंच आणि नामू तुळसकर ज्येष्ठ भजनी कलाकार. आपणा सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठाकडे यावं आणि विराजमान व्हावं. कृपया सर्व सन्माननीय मान्यवर संतोषजी गावडे, त्याचबरोबर सुधीरजी झाटिये, जया गोरे साहेब, या सर्व मान्यवर ज्यांची नावं या ठिकाणी पुकारलेली आहेत त्या सगळ्या मान्यवरांना आग्रहाची विनंती आहे. त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून निर्भीडपणे काम करणारे पत्रकार बांधव, यामध्ये दीप्तेश परब, आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण प्रतिनिधी म्हणून आपण कृपया व्यासपीठाकडे यावं. दीप्तेशजी परब, आपल्याला विनंती आहे की कृपया आपण सुद्धा व्यासपीठाचा मान राखावा आणि सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे येऊन विराजमान व्हावं. सर्व सन्माननीय मान्यवर या ठिकाणी व्यासपीठाच्या दिशेने येताना भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी आगळी वेगळी स्पर्धा संपन्न केली. प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आणि सर्व सन्माननीय मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होते. सन्माननीय शेखर तुळसकर यांना सुद्धा विनंती आहे. सन्माननीय शेखर तुळसकर, आपल्यालाही विनंती आहे की बाळा गावडे, आपल्याला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं आणि स्थानपन्न व्हावं. सन्माननीय दोन्ही परीक्षक यांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा या ठिकाणी मान्यवरांच्या सोबत बसावं. गेले 2 दिवस चाललेला हा आनंददायी सोहळा नामदेव सावंत आणि विजय होडावडेकर यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा कृपया व्यासपीठाकडे यावं आणि विराजमान व्हावं. मायबाप रसिकांचं पुनश्च एकदा मी आभार मानतो की आपण अगदी आतापर्यंत या हॉलचे मालक यांचे चिरंजीव वेदांत तांडेल यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये बसावं. गेले 2 दिवस चाललेला हा आनंददायी सोहळा आपण या ठिकाणी समाप्त करतो आहोत. खरं तर भजन असेल, कीर्तन असेल किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतील, निखिल भगत यांनाही विनंती आहे. निखिल भगत, आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा व्यासपीठाकडे यावं आणि स्थानपन्न व्हावं.
गेले 2 दिवस चाललेला हा सोहळा आजच्या या बक्षीस वितरणानंतर संपेल. आनंद देऊन आणि आनंद घेऊन आपल्याला घरी जायचं आहे. नामांकित बुवाने आपलं सादरीकरण केलं. सादरीकरण करत असताना कोण पुढे असेल कोण मागे असेल, पुढे आणि मागे असणं महत्त्वाचं नाही, आनंद देणं आणि घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि तोच आपल्याला द्यायचा आणि घ्यायचा आहे. दिलीप नाईक यांना विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठाकडे यावं. दिलीप नाईक यांनाही विनंती असेल. सर्व सन्माननीय व्यासपीठावर आलेले आहेत. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून या मान्यवरांचं स्वागत करूया. सुस्वागतम, सहर्ष स्वागतम, सुस्वागतम. अतिथी देवो भव ही महाराष्ट्राची धरा. शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आम्ही पाळतो परंपरा. मनपूर्वक धन्यवाद. पुरुषोत्तम परब यांना विनंती आहे आपण सुद्धा व्यासपीठाकडे यावं आणि विराजमान व्हावं. पुरुषोत्तम परब यांना विनंती आहे. मित्र, आपण कार्यक्रमाकडे वळतो आहोत. जास्त वेळ न काढता मी थेट कार्यक्रमाकडे जातो. ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांचं ऋण व्यक्त करणं ही आपली भारतीय संस्कृती. उत्सव हॉलचे मालक आनंद तांडेल यांनी हा हॉल उपलब्ध करून दिला आणि त्यांच्या परिवारानं हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला खूप मोठा हातभार लावला. म्हणून त्यांचे चिरंजीव वेदांत तांडेल यांचा आपण या ठिकाणी छोटेखानी सन्मान करतो आहोत. मी वेदांत तांडेल यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठाच्या समोर यावं आणि या ठिकाणी मी विनंती करतो पेंडुरगावच्या सरपंच महोदयांना की आपण या ठिकाणी सन्माननीय वेदांत तांडेल यांचा सत्कार करावा, त्यांची कृतज्ञता व्यक्त करावी. गेले 2 दिवस आपण एकदा उदंड टाळ्या वाजून या ठिकाणी वेदांत आणि त्यांच्या परिवाराचं ऋण व्यक्त करूया. एकदा उदंड टाळ्या. प्रदेशाध्यक्ष चषक 2025 या चषकाच्या वेळी आपण हॉल उपलब्ध करून दिलात. आमच्याबरोबर दिवस रात्र मेहनत केली आणि याबद्दल आम्ही आपलं ऋण व्यक्त करतो आहोत. याही पुढे आपलं असंच उत्तरोत्तर सहकार्य मिळेल असा आशावाद व्यक्त करतो आणि आपल्याला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. यानंतर दुसरा आपण सत्कार करणार आहोत. अर्थात माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय. 2 दिवस ज्यांच्या आवाजानं अनेक जगभरामध्ये आपलं भजन पोचवलं आणि खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यांच्या साऊंड सिस्टीमची नेहमीच प्रशंसा केली जाते, कारण साऊंड सिस्टीम हे खूप महत्त्वाचं काम असतं. सन्माननीय हनु राऊळ यांना विनंती आहे आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. ते सन्माननीय सुभाष शिरोडकर यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो आहोत. सुधीरजी साठे साहेब यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते साऊंड सिस्टीमचे सर्वेसर्वा सन्माननीय शिरोडकर यांचा या ठिकाणी सन्मान व्हावा. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून ज्यांनी 2 दिवस बुवांसहित सगळ्यांना मदत केली आणि आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला, ते सुभाष शिरोडकर या ठिकाणी सन्मान स्वीकारतायत. आपण त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. त्यांच्याकडून असंच सेवा घडत राहो. आपण आपला अनमोल वेळ आमच्यासाठी दिलात. 2 रात्र आपण जागते झालात.
या भजन समारंभात आपल्यामुळे 4 चांद लागले आणि याबद्दल आम्ही आपलं ऋण व्यक्त करतो आहोत. आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आणि वाटचालीसाठी पुढे शुभेच्छा देतो. यानंतर पुढचा आपण सत्कार करणार आहोत. गेले 2 दिवस आपला वेळ देऊन या ठिकाणी परीक्षणाची धुराजणी सांभाळली. कारण परीक्षकाची खुर्ची, या खुर्चीला जरी काटे दिसत नसले तरी त्या खुर्चीला काटे असतात. वर मुकुट दिसत नसला तरी वर काटेरी मुकुट असतो आणि या काटेरी खुर्चीवर बसून काटेरी मुकुट धारण करून न्याय द्यावा लागतो. अर्थात हे सिंहासन हे न्यायाधीशांचं सिंहासन असतं आणि ते सांभाळण्यासाठी या ठिकाणी होते दीप्तेश मिस्त्री. मी दीप्तेश मिस्त्री यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाच्या समोर यावं आणि सत्काराची संधी आम्हाला द्यावी. हा सत्कार यासाठी संदीपजी पेडणेकर साहेबांना विनंती आहे की दीप्तेश मिस्त्री यांचा सत्कार आपल्या शोभास्ते एकदा उदंड टाळ्या त्यांच्याच आवाजातले व्हिडिओ. धन्यवाद. एकदा आपण दीप्तेश मिस्त्री यांच्यासाठी उदंड टाळ्या देऊया. त्यांच्या आवाजातलं हे आपण गाणं ऐकत होतो. यानंतर दुसरे आमचे परीक्षक आहेत मनीषजी तांबोस्कर, ज्यांनी MA ही पदवी धारण केलेली आहे. विनंती आहे की मनीषजी तांबोस्कर यांना की आपण सुद्धा कृपया. सागर सावंत साहेब आपल्याला विनंती आहे. सागर सावंत. मनपूर्वक धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या साऊंड सिस्टीमसाठी झाल्या पाहिजेत. अचूक टायमिंग साधत ते जे सादरीकरण करतायत ते सादरीकरण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. यानंतर पुढचा सन्मान आपण करणार आहोत पुरुषोत्तम परब आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांचा. पुरुषोत्तम परब आणि त्यांचे सर्व सदस्य मी विनंती करतो पुरुषोत्तम परब यांना की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी कृपया व्यासपीठाच्या समोर यावं. आणि विनंती असेल त्यांच्या परिवारातील सगळ्यांनाच विनंती आहे की आपण हा सामूहिक सत्कार घ्यावा. पुरुषोत्तम परब आणि त्यांचे वडील काका. सन्माननीय बाबा राऊळ, सन्माननीय बाबा राऊळ आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते
मित्र हो, धन्यवाद. यानंतर पुढच्या सत्काराकडे मी वळणार आहे. खरं तर ही स्पर्धा यशस्वी होण्यामागे ज्यांचा खूप मोठं योगदान आहे ते अजयजी नाईक साहेब यांचाही आपण या ठिकाणी छोटेखानी सन्मान करतो आहोत. अजयजी नाईक साहेब. संदीपजी पेडणेकर सरांना विनंती आहे की आपण अजयजी नाईक यांचा या ठिकाणी सन्मान करावा, त्यांचं ऋण व्यक्त करावं. या नियोजनामध्ये ज्यांचं खूप मोठं वाटा आहे ते अजयजी नाईक हे सन्मान घेत आहेत. खरं तर एक प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना आपण समाजाचं देणं लागतो या उदात्त भावनेतून आपण जो सामाजिक वसा जपता आहात त्याबद्दल आम्ही आपली कृतज्ञता व्यक्त करतो आणि याही पुढे रंगदेवतेची सेवा आपल्या हातून घडत राहो असे रंगदेवच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. मनपूर्वक धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी लक्ष शुभेच्छा. यानंतर आपण लकी ड्रॉ कडे वळतो आहोत. आजच्या या भाग्यवान विजेत्याचा आपण शोध घेणार आहोत. आयोजकांकडून एक सूचना आलेली आहे. चिठी काढत असताना जर तो भाग्यवान विजेता इथे उपस्थित नसला तर आम्ही दुसरी चिठी काढली जाईल आणि उपस्थित असलेल्या भाग्यवान विजेत्यालाच या ठिकाणी आपण विजेता म्हणून घोषित करणार आहोत. मी पुन्हा एकदा सूचना सांगतो. जेव्हा आपण ही लॉटरी हा लकी ड्रॉ ओपन करणार आहोत, या लकी ड्रॉ मध्ये समजा एखाद्याचं नाव आलं, एखादा भाग्यवान विजेता ठरला, पण तो ह्या हॉलमध्ये उपस्थित नसेल तर आपण दुसऱ्यांदा चिठी काढणार आहोत आणि उपस्थित असलेला भाग्यवान विजेता जो आहे, जोपर्यंत येथे उपस्थित असलेला भाग्यवान विजेता येत नाही तोपर्यंत आपण हा खेळ खेळतच राहणार आहोत. थोडक्यात मी विनंती करतो. या ठिकाणी 5व्या क्रमांकाचा भाग्यवान विजेता कोण? 5व्या सुतिका गोळम. जर असतील तर यायला हरकत नाही. आपण दुसरा भाग्यवान विजेता शोधण्याचा प्रयत्न करतो आहोत. शंकर घारे, श्री शंकर घारे हे सुद्धा उपस्थित नाहीत. यश आनंद होडावडेकर हे सुद्धा उपस्थित नाहीत. पूर्ण रात्र जात दिली. वैभव महादेव गोळम हे सुद्धा उपस्थित नाहीत. कठीण जात ना या. 3च काढा आणि नंतर हे करणार तर. सावळाराम परब सगळे भाग्यवान लोक झोपायला गेलेली आहेत. इकडेच घे टाकी. दिलीप नाईक दिलीप नाईक या ठिकाणी दिलीप नाईक हे भाग्यवान विजेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण एकदा त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी 5व्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी सुपूर्त करतायत. जया गोरे काकांना विनंती आहे, एक संगीत तज्ञ आणि परीक्षक जया गोरे. मित्र हो, लोकशाही या लोकशाहीमध्ये
लोकशाही म्हटली की सगळ्यात मोठे अधिकार असतात ते पत्रकारांना. सत्तेवर बसवण्याचं आणि सत्तेवरून उचलण्याची ताकद त्यांच्याकडे असते. डॉक्टर आंबेडकर सांगतात, क्रांती करायची असेल तर पेन आणि ब्रेन शाबूत असला पाहिजे. आणि असं पेन आणि ब्रेन शाबूत असणारा एकमेव वर्ग असतो तो म्हणजे पत्रकार. आणि या पत्रकारितेमध्ये प्रचंड ताकद असते. अशा एका पत्रकार मित्राचा आपण सन्मान करणार आहोत. दीपेशजी परब यांचा आपण सन्मान करतो आहोत. मी विनंती करतो. दीप्तेश मिस्त्री यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपेश परब यांचा सन्मान व्हावा. दीपेश यांचा सन्मान करतायत. एकदा आपण उदंड टाळ्या. पहिलं अक्षर कॉमन आहे, दीप्तेश आणि दीपेश. एका पत्रकार मित्राचा या ठिकाणी सन्मान होतोय. मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर. यानंतर एक सन्मान होतोय. आज दिवसभर रात्रभर आज गोड आणि मंजूळ आवाज आपण ऐकलात. सुप्रसिद्ध निवेदक ज्यांनी महाराष्ट्रभर आपलं नाव लौकिक मिळवलं ते सन्माननीय वैभवजी खानोलकर प्राध्यापक आहेत. त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी विनंती करतो सन्माननीय मंदिरजी तांबुसकर सरांना आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. अखंड महाराष्ट्रभर आपल्या नावाचा डंका ज्यांनी गाजवला या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय प्राध्यापक वैभवजी खानोलकर सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आजच्या दुसऱ्या दिवसाखेर गोड आणि मंजूळ आवाज ज्यांचा आपण ऐकलात ते सन्माननीय वैभवजी खानोलकर सर, जे प्राध्यापक आहेत या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. खानोलीसारख्या ग्रामीण भागामधून बिलॉंग करतात. धन्यवाद सर, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. धन्यवाद. फक्त या सत्काराला उत्तर देताना मला संतश्रेष्ठ तुकोबा महाराजांच्या 2 ओळी आठवतात. नका देऊ माझं मोठेपणा, मी तुमच्या त्याला एककण. मी फक्त माझी सामाजिक बांधिलकी निभावली. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपण चौथ्या बक्षिसाकडे वळतो आहोत. लकी ड्रॉ आणि भाग्यवान विजेता सुधीर चुडजीवाला. सुधीर चुडजी उपस्थित नाहीत. रामचंद्र सावंत उपस्थित आहेत आणि चौथ्या क्रमांकाचं बक्षीस लकी ड्रॉ पुढे या ठिकाणी आपण त्यांचं या बक्षीस त्यांच्याकडे सोपवतो आहोत. लकी ड्रॉ आणि लकी ड्रॉचे जे प्रायोजक आहेत ते सुजाता पडवळ मॅडम, विजयजी रेडकर, अजयजी नाईक, संदीप उर्फ दाजी पेडणेकर, सुभाष सावंत या सगळ्यांचं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. यानंतर तिसऱ्या बक्षिसासाठी आपण जाणार आहोत. तिसरं बक्षीस आणि भाग्यवान विजेता सुशांत परब तुळस उपस्थित नाहीत. अमोल परब हेही उपस्थित नाहीत. वेदांती तावडे ह्याही उपस्थित नाहीत. लकी ड्रॉ आणि या लकी ड्रॉ स्पर्धेचा विजेता विजय रेडकर हेही उपस्थित नाही.
हा धन्यवाद. विजयजी रेडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो कोणाच असते इस्त्री, मी सन्माननीय नाना राऊळ यांना विनंती करेन की आपण 3ऱ्या क्रमांकाचं बक्षीस विजय रेडकर यांच्याला सुपूर्द करावं. यानंतर 2ऱ्या क्रमांकाचं बक्षीस ज्याने हे बक्षीस प्रायोजित केलं त्या सगळ्यांचंच ऋण व्यक्त करतो. महादेव परब आणि भाग्यवान विजेता या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्र हो, आयोजक इतकी काटेकोरपणे आणि हे बक्षीस आहे कुकर. महादेव परब. एकदा या विजेत्याचा आपण उदंड टाळ्या वाजवून कौतुक करूया, कारण हे जर विजेते मिळाले नसते तर अजून आम्हाला शोधावं लागलं असतं. आपण इथे थांबलात त्याबद्दल खरंच आपलं आभार. आणि या स्पर्धेतला शेवटचा अर्थात एकच राहिले ना अंतिम विजेता महाविजेता कोण बघूया. लकी ड्रॉ साईश कुंभार उपस्थित नाहीत. सुजाता पडवळ, विजय रेडकर, अजयजी नाईक, संदीप उर्फ दाजी पेडणेकर आणि सुभाष साबण यांनी निखिल भगत जर उपस्थित असतील आणि लकी ड्रॉचा हा महाविजेता सिलिंग फॅन आपण देऊन त्याचा गौरव करतो आहोत. एकदा उदंड टाळ्या निखिल भगत यांच्यासाठी. सगळ्या भाग्यवान विजेत्यांचं या ठिकाणी अभिनंदन. सगळ्या भाग्यवान विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन. खरं तर या आयोजक मंडळाचं कौतुक केलं पाहिजे, कारण ज्या प्रकारे त्यांनी लकी ड्रॉचे नियम बदलले ते खरं आव्हान होतं. जर ते मिळालंच नसते तर वेळ गेला असता. मला सुद्धा भीती वाटत होती. आपण एकदा आयोजकांसाठी जोरदार टाळ्या वाजूया. सुधीर झाटिये यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते सुधीर झाटिये आपल्याला विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते हा अंतिम महाविजेता याला आपण हा भेटवस्तू सुपूर्द करावी. धन्यवाद. या स्पर्धेतील उत्कृष्ट तबलावादक, तबला आणि पकवाज जुगलबंदी, उत्कृष्ट तबला आणि पकवाज जुगलबंदी आणि हे बक्षीस जात आहे नादब्रह्म भजन मंडळ, ओम नादब्रह्म भजन मंडळ अलिबाग, विराज म्हात्रे आणि पार्थ म्हात्रे. एकदा उदंड टाळ्या. उत्कृष्ट तबला पकवाज जुगलबंदी अलिबागला हे बक्षीस जात आहे. रायगडच्या दोन्ही सुपुत्रांना विनंती आहे. शेखरजी तुळसकर आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट तबला पकवाज जुगलबंदीचं पारितोषिक विराज आणि पार्थ याला या ठिकाणी आपण प्रदान करावं. ओम नादब्रह्म भजन मंडळ अलिबाग, जिल्हा रायगड. रोख प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण त्यांच्या सहकाऱ्यांकडे हे बक्षीस आपण प्रदान करतो आहोत. खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट गवळण ठरते आहे बाप्पादेवी प्रासादिक भजन मंडळ पेझारी रायगड. उत्कृष्ट गवळण जर उपस्थित असतील या स्पर्धेतील उत्कृष्ट गवळण या ठिकाणी दीपेश परब यांना विनंती आहे आपण हे बक्षीस या ठिकाणी सुपूर्द करावं. त्यानंतर या धन्यवाद. यानंतर या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गजर आणि हे बक्षीस जात आहे लिंगेश्वर प्रसादिक भजन मंडळ विरार. लिंगेश्वर प्रसादिक भजन मंडळ विरार त्यांचे जर सहकारी असतील तर. आणि मी सन्माननीय नाना राऊळ यांना विनंती करतो की उत्कृष्ट गजराचं बक्षीस आपण या ठिकाणी सुपूर्द करावं.
उत्कृष्ट गजर लिंगेश्वर प्रसादिक भजन मंडळ अमृतवाणी अभंग भारुड कीर्तन गाणे अभंग भारुड कीर्तन गाणी अभंग भारुड कीर्तन गाणी संतांची अमृतवाणी अभंग भारुड कीर्तन गाणे धन्यवाद. यानंतर उत्कृष्ट हार्मोनियम आणि हे उत्कृष्ट हार्मोनियमचं जे बक्षीस आहे सन्माननीय दशरथ गडेकर युवा मोर्चा उपाध्यक्ष वेंगुर्ला आणि सुधीर भगत आणि नितीन कोचरेकर यांनी हे बक्षीस सुपूर्द केलेलं आहे आणि हे बक्षीस जात आहे स्वरधारा भजन मंडळ तांबोळी राजेश नाईक या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट हार्मोनियम वादक. यानंतर पुढच्या बक्षिसाकडे आपण वळणार आहोत अर्थात शिस्तबद्ध संघ आणि या स्पर्धेतला शिस्तबद्ध संघ रोख रुपये 1000 सौजन्य सन्माननीय सचिन राऊळ आणि चषक विक्रांत चुडजी निवृत्त सैनिक आणि या स्पर्धेतील शिस्तबद्ध संघाचं जे बक्षीस आहे ते जात आहे विष्णू स्मृती भजन मंडळ डोंबवली देवस्थान मानकरी हनूर राऊळ यांना विनंती आहे शिस्तबद्ध संघाचं जे बक्षीस आहे ते आपण या ठिकाणी प्रदान करावं. विजेत्यांचे आभार. यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट झांजवादक हे बक्षीस पुरस्कृत केलेले आहे संकेत सावंत त्याचबरोबर चषक सन्माननीय किशोर सावंत साईनाथ परब आणि समीरजी तांबोस्कर आणि हे या बक्षिसाचे मानकरी ठरतायत चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ वेंगुर्ला चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ वेंगुर्ला यांच्या झांजवादक आर्यन आईर हे या स्पर्धेचे मानकरी ठरत आहेत या झांज वादनाचे मानकरी ठरत आहेत. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया आणि त्या ठिकाणी संदीपजी पेडणेकर साहेबांना विनंती आहे की आपण या झांज वादकाचा यथोचित सन्मान करावा. त्यानंतर या स्पर्धेतील तबला रोख रुपये 1000 सौजन्य तेजास कुंभार बूथ अध्यक्ष आणि चषक कृष्णा शिरोडकर आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट तबलावादक ठरतोय अमन सातार्डेकर महापुरुषोत्तम प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. अमन सातार्डेकर यांना विनंती आहे आपण सन्मानपूर्वक रंगमंचावर यावं. संतोष गावडे पेंडूरचे प्रथम नागरिक तथा सरपंच महोदयांना विनंती आहे आपण अमन सातार्डेकर यांचे या ठिकाणी कौतुक करावं. अमनजी सातार्डेकर यांना सन्मानित करावं. यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट कोरस रोख रुपये 1000 रुपेश कोचरेकर ग्रामपंचायत सदस्य पुरस्कृत त्याचबरोबर गोट्या परब आणि विलासजी नार्वेकर यांच्याकडून चषक आणि उत्कृष्ट कोरस हे बक्षीस जात आहे कोटेश्वर प्रासादिक भजन मंडळ हरकुल तालुका कणकवली. कोटेश्वर प्रासादिक भजन मंडळाचे जर सदस्य असतील तर कृपया रंगमंचावर येऊन बक्षीस स्वीकारायला हरकत नाही. कोटेश्वर भजन मंडळ हरकुल आणि बाबा राऊळ यांना विनंती आहे. बाबा राऊळ आपल्याला विनंती असेल बाबा राऊळ यानंतर या स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट पखवाज वादक आणि सर्वोत्कृष्ट पखवाज वादक या ठिकाणी ठरतोय सन्माननीय प्रमोद गोळम बूथ अध्यक्ष आणि चषक रत्नाकर शिरोडकर आणि बंड्याजी होडावडेकर आणि दादा गावडे आणि या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट पखवाज ठरतोय
महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी प्रथमेश राणे, पोलीस पाटील सागर सावंत यांना विनंती आहे. पोलीस पाटील सागर सावंत यांना विनंती आहे. पकवाज वादकाचा गौरव आपल्या शुभ हस्ते व्हावा. पुष्पवर्षाव करीती ब्रह्मादिक सुरवर नारद धिटता धिटता धिटकृता किटता दिंडा घगिता कडता तर्किटता तर्किटता वाजत मृदंग नाचत वैष्णव धिंडा गदा गदिंडा गदा धिंडा गदा गदिंडा गद. धन्यवाद आणि विजेत्यांचे आभार. या ठिकाणी या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गायक आणि रोख रुपये 1000 पिंट्या राऊळ बूथ अध्यक्ष आणि चषक शिवप्रसाद घारे. आणि या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गायक ठरतायत लिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ विरार बुवा योगेश मिस्त्री, दिप्तेश मिस्त्री. आपल्याला विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण एका गायकाचा सन्मान करावा. या स्पर्धेचे परीक्षक आणि वेंगुर्ल्यातले एक उत्तम बुवा हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय जय, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. मित्र हो, वैयक्तिक बक्षिस या ठिकाणी संपलेली आहेत. आपण परीक्षक मनोगताकडे वळणार आहोत. वेळेचं भान बागून परीक्षकांनी या ठिकाणी बोलणं टाळलेलं आहे. पण तुम्हाला जर काही या ठिकाणी विचारायचं असेल तर परीक्षक फोनवर बोलू शकतात, ती सोय उपलब्ध आहे. धन्यवाद. या ठिकाणी या स्पर्धेमधील तृतीय क्रमांकाचं उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे. रोख रुपये 3000, सौजन्य सन्माननीय किरणजी तांडेल, चषक सन्माननीय संजय केणी युवा मोर्चा कार्यकारिणी सदस्य. आणि उत्तेजनार्थ तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे दत्तकृपा प्रासादिक भजन मंडळ वैभववाडी. दत्तकृपा प्रासादिक भजन मंडळ वैभववाडी या स्पर्धेतील उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक. दत्तकृपा प्रासादिक भजन मंडळाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचं उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे. द्वितीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते रोख रुपये 5000 सन्माननीय मयुरी वडाचे पाटकर मातोंड सरपंच याने पुरस्कृत केलेलं आहे. आणि चषक कुमारी आराध्या गौरेश आरमारकर. आणि उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक जातोय विष्णुस्मृती भजन मंडळ डोंबिवली ठाणे. सगळ्यांनी कृपया रंगमंचाकडे यावं. डोंबिवली हे बक्षीस या ठिकाणी मनीषजी तांबोसकर आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते परीक्षक म्हणून काम करणारे. यानंतर रोख रक्कम, आकर्षक चषक आणि मानपत्र असं या बक्षिसाचं स्वरूप. धन्यवाद. विजेत्यांचं हार्दिक अभिनंदन, मान्यवरांचे आभार. या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचं बक्षीस अर्थात मुख्य बक्षिसाकडे आपण चाललेलो आहोत. तृतीय क्रमांक उत्तेजनार्थ प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि हे बक्षीस पुरस्कृत केलेलं आहे रोख रुपये 7000 रामसिंग उर्फ भाई राणे रेडी सरपंच. आणि चषक नितीनजी चव्हाण भाजप मंडल चिटणीस आणि सन्माननीय शंकरजी घारे शक्ती केंद्र प्रमुख तुळस. आणि हे उत्तेजनार्थ प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी जात आहे ते म्हणजे चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ वायंगणी तालुका वेंगुर्ला. मी विनंती करतो सर्व सदस्यांना बुवांसहित
की आपण सन्मानपूर्वक रंगमंचावर यावं आणि हे बक्षीस स्वीकारावं. चिंतामणी पिंट्या राऊळ, आपणास सन्माननीय पिंट्याजी राऊळ, आपणास विनंती आहे आपण आपल्या शुभ हस्ते उत्तेजनार्थ प्रथम क्रमांकाचं बक्षीस चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ वायंगणी वेंगुर्ला यांना या ठिकाणी देऊन त्यांचा गौरव करावा. रोख रक्कम, आकर्षक चषक आणि गुलाबाचं फूल. आता या ठिकाणी आपण या स्पर्धेचा तृतीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी जाहीर करतो आहोत. तृतीय क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते रोख रुपये 11,000 आणि हे सौजन्य सन्माननीय सुधीरजी झाटिये यांच्याकडून आहे आणि चषक प्रणव वायंगणकर, भारतीय जनता युवा मोर्चा वेंगुर्ला मंडल अध्यक्ष, आणि या चषकाचा प्रदेशाध्यक्ष चषकाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय महापुरुष भजन मंडळ पिंगोळी तालुका कुडाळ. मी सगळ्याच मान्यवरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनीच सामूहिकपणे हे बक्षीस या ठिकाणी प्रदान करावं. तृतीय क्रमांकाचं मानकरी, तृतीय क्रमांकाचा विजेता, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचा विजेता त्यांच्या सगळ्या मंडळातील सदस्यांना विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक रंगमंचाकडे यावं आणि मान्यवरांच्या हस्ते हे बक्षीस स्वीकारावं. भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवस प्रत्यर्थ प्रदेशाध्यक्ष चषक 2025 आणि या स्पर्धेतला तृतीय क्रमांकाचा विजेता तुमच्या समोर येतोय महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून या मंडळाचं कौतुक करूया. विजेत्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. याही पुढीलच्या स्पर्धेमध्ये आपल्याला सातत्याने यश मिळो अशी रंगदेवाच्या चरणी प्रार्थना. आपला हा प्रवास असाच संगीतमय होऊ या शुभेच्छेसह आपल्याला सदिच्छा देतोय. या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जातंय. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे रोख रुपये 15,000. सन्माननीय सौ रश्मी परब, तुळसगावच्या प्रथम नागरिकचा सरपंच, त्याचबरोबर चषक सचिनजी नाईक, तुळस उपसरपंच, आणि सन्माननीय समीरजी कुडाळकर उद्योजक यांच्या माध्यमातून. आणि या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय ओम नाद ब्रह्म भजन मंडळ अलिबाग जिल्हा रायगड. रोख रुपये 15,000. सर्व सदस्यांना ओम नाद ब्रह्म भजन मंडळ अलिबागच्या सर्व सदस्यांना विनंती असेल कृपया आपण सन्मानपूर्वक रंगमंचाकडे यावं आणि आपल्या बक्षिसाचा आदरपूर्वक स्वीकार करावा. रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण या प्रदेशाध्यक्ष चषकाचं आयोजन केलेलं होतं आणि त्याचा उपविजेता अर्थात द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये 15,000 आणि चषक या ठिकाणी रायगडचे मंडळ अलिबाग ओम नादब्रह्म भंजन मंडळ अलिबाग रायगड या ठिकाणी बक्षीस स्वीकारताना आपण एकदा त्यांचे उदंड टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. कारण सिंधुदुर्ग सारख्या जिल्ह्यामध्ये येऊन आपण जे आपली अदाकारी दाखवलीत आणि रसिक प्रेक्षकांबरोबरच परीक्षकांच्या मनाचा वेध घेतलात याबद्दल आपलं कौतुक. आपल्याकडून सुद्धा सातत्याने अशी सेवा घडो. संत महंत देती हिंदुत्वाचा मंत्र,
हिंदुत्वाचा मंत्र नीती हिंदुत्वाचा मंत्र मायभूमी अनचंद्र वारोणी काय माया माया निवारोणी जाय माया माया विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. या ठिकाणी भाजपचे सर्व कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना आग्रहाची विनंती की कृपया आपण सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी रंगमंचावर यावं आणि सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांनी रंगमंचाकडे यावं. सर्व मान्यवरांना सुद्धा विनंती असेल की आपण जरा स्टेजच्या पुढे यावं जेणेकरून जो या स्पर्धेतील आता बोलताय सर्वांना विनंती आहे की आपण कृपया समोर राहावं. आयोजकांची विनंती आहे आपण सगळ्यांनी समोर राहावं. आता आपण महाविजेता या ठिकाणी घोषित करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा जो पारितोषिक विजेता संघ होता ओम नादब्रह्म भजन मंडळ अलिबाग यांचे जे बुवा आहेत ते या ठिकाणी व्यक्त होत आहेत. नमस्कार, रामकृष्ण हरी. मी भाषण करण्या इतपत किंवा काहीतरी बोलण्या इतपत मोठा नाही आहे, शब्द गोळा करावेच लागतील. पण एवढ्या लांब अलिबागवरून 10 तासाचा प्रवास करून इथपर्यंत आलोय. मुळातच एवढ्या लांबच्या मंडळाला बोलवणं आणि ज्या आदरातिथ्याने आम्हाला बोलवलं, आमची इथे राहण्याची जेवण्याची जी सोय केली त्याबद्दल ह्या आयोजकांचे मनापासून आभार मानतोय. कारण त्यांनी फोन केल्यापासून ज्या प्रेमाने आमच्याशी बोलले ते खरं तर माझ्यासारख्या नवीन कलाकाराला खूप मोठी गोष्ट होती. ते प्रेम हे कोकणातच मिळू शकतं आणि हे मी मंडणगडमध्ये सुद्धा मिळवलं होतं आणि ते इथे सुद्धा मिळालंय. त्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार. आपलं प्रेम आशीर्वाद आमच्यासारख्या नवोदित कलाकारांवर असंच राहू द्या हीच विनंती मी पांडुरंग चरणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. बुवा धन्यवाद. जे जे उदात्त असतं, जे जे दिव्य असतं आणि जे जे भव्य असतं त्याचं नेहमीच कौतुक करणं पाहिजे आणि ही आपली संस्कृती आहे. याचा आपण आदर राखत ज्या आयोजकांबद्दल मत व्यक्त केला त्याबद्दल आयोजकांच्या वतीनं आपलं ऋण व्यक्त करतो. आणि या स्पर्धेतील अंतिम विजेता अर्थात महाविजेत्याचं नाव, प्रथम क्रमांकाच्या विजेत्याचं नाव आम्ही घोषित करतो. प्रथम पारितोषिक रोख रुपये 21,000 आणि हे सौजन्य हे पारितोषिक दिलं होतं. सन्माननीय अरविंद नाईक उद्योजक आणि चषक पुरस्कृत केला आहे. मिलिंद तुळसकर भाजप नेते मुंबई, त्याचबरोबर विश्वास सावंत भाजप नेते आणि आनंद तांडेल उद्योजक. आणि मी ऑडियन्सला रसिक प्रेक्षकांना विचारू इच्छितो हा पहिला नंबरचा दावेदार कोण असणार? पहिल्या नंबरचा दावेदार कोण असेल? ऑडियन्सला मी विचारतोय. आणि या स्पर्धेचा प्रजेताध्यक्ष 2025 या स्पर्धेचा महाविजेता आहे लिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ विरार. लिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ विरार. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून या ठिकाणी या मंडळाचं अभिनंदन करूया. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाप्रीत्यर्थ लिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ विरार यांचं मनपूर्वक कौतुक अभिनंदन. आणि याही पुढे तुमच्याकडून अशीच सेवा घडो या आशावादासह ज्ञात अज्ञात लोकांचं मी ऋण व्यक्त करतो.
ज्यांचं नाव चुकून राहिलं असेल त्यांचं मी जाहीर माफी मागतो. पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांना वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्यासारख्या सुज्ञ लोकांबरोबर संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल मी वैभवजी होडावडेकर आणि त्यांचे सहकारी त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि जाता जाता फक्त 2 ओळी म्हणतो. या ठिकाणी सगळे भाजपचे कार्यकर्ते दिसतायत, त्यांचं सुद्धा कौतुक. आभाराचा भार कशाला, सत्काराला हार कशाला, बांधायाचे घर हृदयामध्ये तर त्या घराला दार कशाला. आपण या ठिकाणी मला संधी दिलात, आपल्याशी बोलण्यासाठी आपल्या बरोबर बोलता आलं, भजनाच्या माध्यमातून या रंगदेवतेची सेवा करता आली. ही सेवा मी या ठिकाणी रंगदेवच्या चरणी समर्पित करतो. आपल्या सगळ्यांचा शुभ आशीर्वाद या ठिकाणी सगळ्यांवर राहो अशी परमेश्वरा चरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो, आपल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही प्रार्थना जयतीराला करतो आणि ज्ञात अज्ञात सगळ्याच लोकांचं मनपूर्वक ऋण मानून भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि प्रदेशाध्यक्ष चषक 2025 याचा उद्घाटन समारंभ बरोबरच बक्षीस वितरण समारंभ सोहळा या ठिकाणी समाप्त झाला असं जाहीर करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.